नमस्कार मंडळी, मी प्रीतिया. कोकणची माणसं साधी भोळी या यूट्यूब चॅनलला तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस सर्वांना खूप सुख, समृद्धी आणि शांततेत जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर मंडळी, लाईव्ह चालू करण्यापूर्वी म्हणजे आपल्या गप्पा स्टार्ट होण्याआधी मी तुम्हाला माझ्या चॅनलबद्दल काही गोष्टी सांगू इच्छिते. म्हणजे माझं चॅनल कशावर आहे ते. तर माझं चॅनल आहे कोकणातल्या सणांसोबत असतं माझं चॅनल. माझ्या चॅनलमध्ये कोकणातले छान छान सांस्कृतिक सण आहेत. तसेच शॉर्ट्स आहेत, नेचर व्ह्यू आहेत. तसेच महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील आहेत मित्रांनो. तर नक्की एकदा जावा माझ्या चॅनलला आणि पहा कोकणची माणसं साधी भोळी. तर आता आपण लाईव्ह चालू करूया. मानसी बोलते. हाय ताई. मानसी, धन्यवाद लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल. सर्वांना धन्यवाद. शिशू लव त्रिशू. हाय भावा, सुशील भावा, मानसी ताई. स्वागत आहे दोघांचेही, मानसी आणि सुशील दादा दोघांचेही स्वागत आहे माझ्या चॅनलला. प्रसाद दादाचा लाईव्हला होती जस्ट मी अँड इथे आली. अगं मी तुझं शोधलं, मला मेसेज मी लेट पाहिला. मग मी पण प्रसाद दादाच्या लाईव्हला गेलेली 1 वाजता. मग लगेच नंतर माझं लाईव्ह चालू होणार म्हणून मी आली. सर्वेश रासम, हॅलो. मानसी बोलते. हाय सुशील दादा. तर मंडळी, कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. मानसी बोलते मी पण लाईव्हला होती. किती वाजता आलेली मानसी मला कळलंच नाही. सर्वेश दादा म्हणते हॅलो. हॅलो सर्वेश दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. सर्वांनी पटापटा लाईक करा मंडळी. भक्ती अनुज, ताई साहेब नमस्ते. अनुज दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. ओंकार आठवले म्हणतात तू लाईक. बाय बाय ताई. हा लाईक करायला येतो आणि निघून जातो, असं का रे? बहिणीसोबत बोलच नाही तू. सुशील म्हणते कोकणची माणसं साधी बोळी आहेत, पण चष्मा असता तर अजून साधी बोळी झाली असतीस तू माणसं. ओके, व्हेरी गुड, थँक्यू. घातलाय चष्मा. भक्तीताई म्हणते नमस्ते मंडळ ताई साहेब. नमस्ते नमस्ते. कशा आहात तुम्ही? भक्ती अनुज नमस्ते म्हणलं. नमस्ते भक्तीताई नमस्ते. दादा बोलतायत की भक्तीताई बोलतायत? मानसी बोलते माझी पण लाईव्ह होती 11 वाजता. सॉरी मानसी, मी अटेंड नाही करू शकली. संध्याकाळी नक्की करते. सुशील म्हणतायत ओ. मानसी बोलते मग टाकला होता तुला ताई लाईव्हवर आहे असं. अगं मानसी, तू मेसेज मला व्हॉट्सअपवर टाकला. मी व्हॉट्सअपचा मेसेज खूप उशिरा पाहिला, त्यामुळे मला तुझा लाईव्ह एंड झाल्यानंतर मी बघत होती की लाईव्ह आहेस का, तर नव्हतीस. असं झालं. तू मेसेज टाकलास मला, पण मी त्यावेळी अवेलेबल असेल तर पाहेन ना तुझा मेसेज, असं होतं ना. भक्तीताई म्हणते नमस्ते म्हणलं, आमचे बी कमेंट वाचा. ओ भक्तीताई. भक्तीताई, मी पण तुम्हाला नमस्ते बोलली. मी तुम्हाला 4-5 वेळा नमस्ते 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 बोलली. आता 5 वेळा बोलते. नमस्ते ताई, भक्तीताई. रामदास बोलतायत नमस्ते मॅडम जी. रामदास दादा नमस्ते, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. सर्वेश दादा म्हणते चष्मा नका लावत जाऊ, असा सुंदर दिसता. मी सुंदर दिसण्यासाठी चष्मा नाही लावत सर्वेश दादा. माझं डोकं दुखतं किंवा डोळ्यातून पाणी येतं, स्ट्रेस झाला डोळ्यांवर की. भक्ती अनुज दादा नमस्कार. अनुज दादा
सुशील दादा म्हणते माझी बहीण क्यूट आहे. धन्यवाद. धन्यवाद मंडळी, धन्यवाद. तर अजून रामदास दादा म्हणते जेवण झालं का तुमचे? तर मंडळी जेवण माझं जेवायचं आहे. लहान मुलांचं झालं आहे. त्यावर चालू कर. सचिन दादा म्हणतायत जय जगदम लाइक डन. स्वागत है हमारे चॅनल लोगो. सचिन दादा लाईक डन. थँक्यू सचिन दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला. मानसी बोलते काही हरकत नाही, रागात नको बोलूच ग ताई, मी सहजच बोली. नाही ग, माझं सध्या डोकं ना खूप दुखतंय, त्यामुळे मी रागात नाही बोलत ग मानसी. मी तुला सांगते, मी 2 वेळा सांगितलं. परत अनुज दादांना मी पण सांगितलं की मी नमस्ते 2 वेळा बोलली, 3 वेळा बोलली. सर्वांचे गैरसमज होत आहेत. विनायक दादा म्हणते नमस्ते मॅम. नमस्ते अमित. हाय अमित दादा, स्वागत आहे लाईव्हला. हेमंत पवार, राम राम. हेमंत दादा स्वागत आहे. अमित दादा म्हणताय ताईंनो. अमित दादा दादांनो. संतोष टेकळे, कहाँ से हो? मैं हूँ महाराष्ट्र से, आप कहाँ से हो? अमित दादा, सगळ्या ताईंना नमस्कार. अमित दादा, सर्व दादांनाही आमचा नमस्कार आणि तुम्हालाही नमस्कार. वैभव 9000 बिग हाय, बिग फॅन. वैभव दादा नमस्कार, स्वागत आहे चॅनलला. प्लीज जर नवीन असाल तर जॉईन व्हा माझ्या चॅनलला आणि डबल टॅप करून लाईक करा मंडळी. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि माझ्या कोकणचं चॅनल आहे, कोकणातलंच आहे. सांस्कृतिक सण असतात माझ्या चॅनलमध्ये. टुरिस्ट प्लेस आहे महाराष्ट्र राज्याबाहेरचे. माय डेली व्लॉग असतात. तर नक्की माझ्या चॅनलला सर्वांनी जॉईन व्हा. अमित म्हणतात प्रियाताई बाय. अमित दादा का हो चाललाय? बोला ना, जाऊ नका, बोला आमच्या गरीब माणसांबरोबर. सर्वेश दादा म्हणतात किती वर्ष झाली चष्मा लागून? 2-3 वर्ष तर झाली. वैभव दादा म्हणतात ताई मी तुम्हाला सबस्क्राईब केली. ओके वैभव दादा, धन्यवाद, खूप खूप स्वागत आहे. 1:15 वाजता रोज लाईव्ह असतं आणि संध्याकाळचं असतं. तर नक्की दादा चॅनलला जॉईन व्हा. शुभम चव्हाण, हाय शुभम, सॉरी समीर चव्हाण. हाय समीर दादा, कुठून बोलताय? स्वागत आहे लाईव्हला. शुभम, कुठून आहात? शुभम भाई, मी आहे कोकणातून, सिंधुदुर्ग जिल्हा. महाराष्ट्र कुठून? महाराष्ट्र सिंधुदुर्ग जिल्ह्यातून आहे मी. स्वागत आहे शुभम दादा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज जॉईन व्हा. मानसी बोलते आणि डबल टॅप करा मंडळी. डबल टॅप करा प्लीज प्लीज, डबल टॅप करा. तुमच्या एका डबल टॅपने मला खूप फायदा होऊ शकतो, तर प्लीज डबल टॅप करा मंडळी. अजून काय कमेंट आहेत पाहूया. शुभम दादा मानसी बोलते लाईव्हला ताई तुला कमेंट लेट येत असतील ताई, मी केव्हाच ते कमेंट केली आहे. अगं वाचायला लेट होत असेल ना मला, म्हणून असेल. संतोष टेकळे, जलना. संतोष दादा स्वागत आहे चॅनलला माझ्या. नवीन असाल तर प्लीज जॉईन व्हा. लाईव्ह असतं 2 टाईम माझं, दुपारी आणि संध्याकाळी. 2S लाईव्ह. ताई कसे आहात? मी मस्त आहेत दादा, तुम्ही कुठून बोलताय? स्वागत आहे माझ्या चॅनलला. सुस पहाडी, हॅलो, कैसे हो? खाना बन गया दीदी? वैभव, हाय सेड, हाय वैभव, स्वागत आहे तुझं. जय महाराष्ट्र लाईव्ह म्हणतायत. S2IS लाईव्ह. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र दादा, स्वागत आहे. प्लीज जर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला जॉईन करा. कोकणची माणसं साधी भोळी खूप छान चॅनल आहे, तुम्हाला खूप आवडेल. प्लीज सबस्क्राईब. सुपडी मंडळी स्वागत आहे. ये दीदी उत्तराखंड की है, तो प्लीज़ इनको भी सब्सक्राइब करना. इनका भी चैनल है, बहुत अच्छा ब्लॉग बनाती है, तो इनको भी चैनल करना. सुप्स पहाड़ी करके, हम महाराष्ट्र के लोग हैं, सबको सपोर्ट करते हैं, तो इनको भी करना भाई. विकास जाधव, हाय. मानसी बोलते ओके बाय. राहुल कुलकर्णी, राहुल दादा नमस्कार. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला खरंच खूप स्वागत आहे तुमचं.
कसे आहात, कुठून बोलताय? प्लीज सर्वांनी मला रिप्लाय द्या, कुठून बोलताय. मला पण कळायला पाहिजे की तुम्ही कुठून बोलताय. आणि सर्वजण माझ्या चॅनलला जॉईन करा, जेणेकरून मला तुमच्याशी बोलायला खूप आनंद होईल. S2IS लाईव्ह बोलते ताई, मी कोल्हापूरवरून. हाय, नमस्कार दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला. खूप छान वाटतंय. आई महालक्ष्मीला आमचा नमस्कार सांगा. अशोक शिंदे, अगं तू खूप सुंदर आहेस दादा, हे मला माहिती आहे, खूप जणांनी सांगितलं. अजून काहीतरी वेगळं असेल तर नक्की बोला. अशोक दादा लाईव्ह बोलतायत. हाय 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 हाय. तर मंडळी, पटापटा लाईव्हला जॉईन व्हा, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. आणि प्लीज पटापटा कमेंट करा, पटापटा कमेंट करा आणि लाईक करा. लाईक तर होतच नाही आहेत. मनोज नरवते, अक्का नमस्कार, दादा नमस्कार नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. खरंच खूप खूप स्वागत आहे. सुप्स पहाड़ी लाइक डन, थैंक यू सुप्रिया दीदी, थैंक यू. मैंने कर दिया हेलो. इनको भी सुप्रिया सुप्स पहाड़ी इनका चैनल है, मेरी उत्तराखंड की बेस्ट फ्रेंड है ये मेरी, तो प्लीज़ इनको भी चैनल को सब्सक्राइब करना सब. मनोज नरवते, मी अलिबाग तेलंगणा स्टेट. मनोज दादा स्वागत आहे चॅनलला. एवढ्या लांबून तेलंगणावरून माझा आदिलाबाद, ओके, आदिलाबाद तेलंगणा, ओके ओके. एवढ्या लांबून माझा व्हिडिओ पाहताय, खूप खूप धन्यवाद दादा. कुणाल कशी? मजरला ही मनाताई. मजरला, हाय मजर, हेलो, क्या कर रहे हो तुम? हेलो हेलो. अक्का लाईक पक्का, थँक्यू सो मच. पटापटा मंडळी लाईक करा सर्वांनी. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला प्लीज लाईक करा. तुमच्या एका लाईकने मराठी माणसांना खूप सपोर्ट मिळतो. तर एक लाईक तो बनता आहे. 20पर्यंत तरी जायला पाहिजे. 12 मिनटं झाली लाईव्ह सुरू होऊन, फक्त 10 आहेत लाईक्स. मंडळी, तुम्हाला लाईव्ह आवडत नाही आहे का? मला जर आता 20पर्यंत, पुढच्या 2 मिनटात जर 20पर्यंत लाईक्स नाही गेले तर मला असं वाटेल की माझं लाईव्ह तुम्हाला आवडत नाही आहे. तर पटापटा लाईक करा सर्वांनी. ज्यांनी ज्यांनी लाईक नाही केलं त्यांनी प्लीज लाईक करा. S2IS लाईव्ह बोलतायत. हो ताई, अंबाबाईचा आशीर्वाद तुमच्या कायम पाठीशी हाय. थँक्यू दादा, थँक्यू सो मच. तुम्ही मराठी माणसांचा आशीर्वाद हाच माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तुमचं जर मराठी माणसांचं प्रेम जर मला मिळत असेल तर खरंच मी पुढे जाऊ शकते. आणि मराठी माणसांचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे दादा. कारण मी एक स्वतः मराठी असल्यामुळे मला मराठी माणसांचाच सपोर्ट पाहिजे, अन्य बाकी कोणाचा नको. आणि देवबाप्पाचा, आई महालक्ष्मीचा पाहिजे फक्त. सुप्सपाडी, मेहंदी पट्टनम हैदराबाद से. मैं मेहंदी पटना हैदराबाद से. क्या बोल रहे हो सुप्रिया दीदी? प्रतीक कोटवाल, कुठून आहात? मी आहे कोकणातून दादा, सिंधुदुर्ग जिल्हा. प्लीज सर्वांनी पटापटा लाईक करा चॅनलला. कोकणची माणसं साधी बोळी. मानसी पण लाईव्हला आज तेलंगणा आणि गुजरातमध्ये होते 2 दादा. हो का मानसी? व्हेरी गुड. खूप लांबून बघतायत. मग अमोल कांबळे, नमस्कार अमोल दादा, स्वागत आहे चॅनलला कोकणची माणसं साधी बोळी. अमोल कांबळे म्हणतायत 11 नंबरला लाईक केलंय, सबस्क्राईब केलंय. थँक्यू अमोल दादा, स्वागत आहे. कुठून बोलताय अमोल दादा नक्की सांगा. कुणाल दादा म्हणताय समर्थला हाय म्हणा. अहो दादा, कोणाकोणाला हाय म्हणू? हाय समर्थ, कसा आहेस तू? सुप्सपाडी, जय महाराष्ट्र, जय उत्तराखंड. जय महाराष्ट्र, जय उत्तराखंड. उत्तराखंड महादेवांची भूमी आहे. तर इथं प्रत्येकाची इच्छा असते, मराठी माणसाची असो या हिंदी नॉन मराठी, उत्तराखंडला जायची खूप इच्छा असते. तर या दीदींपासून आपण जाऊ शकतो. सुप्सपाडी, कोई तेलंगणा से था ना, उसे बोल रही थी. हां हां हां. S2I लाईव्ह म्हणतात. लाईव्ह म्हणताय ताई, कोकणमध्ये बेस्ट प्लेस कोणतं फिरायला? सिंधुदुर्ग किल्ला आहे दादा, अलिबाग आहे, परत रत्नागिरी आहे त्या साईडला फिरायला तुम्हाला. आणि म्हणजे प्रॉपर सिंधुदुर्गात म्हटलात तर दादा, रेडीचा गणपती आहे, वेंगुर्ला बीच आहे, शिरोडा बीच आहे, अजून
अजून खूप काही काही ठिकाणं आहेत दादा, खूप आहेत. तुमचा हक्काचा भाऊ प्रसाद. ताई नमस्कार ताई साहेब, जय श्रीराम, जय श्रीराम दादा, प्रसाद दादा. आला आमचा हक्काचा भाऊ. प्रसाद दादा, तुझं ही लाईव्ह खूप छान झालं मगाशी मी पाहिली. मी दुबईवरून आहे. हा हो का प्रसाद दादा, चालेल चालेल, आवडते आम्हाला दुबईची माणसं आली तर. अमोल कांबळे, मी मुंब्रा येथून. ओके ओके, थँक्यू सो मच सर्वांना. अमोल दादा, थँक्यू सो मच लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल. आणि मी तुम्हाला सांगू इच्छिते की माझं कोकणची माणसं साधी बोळी हे चॅनल आहे. तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा सर्वांनी आणि लाईव्हला जॉईन राहा. 2 टाईम असतं. मालवणमध्ये कोणाक येऊचा असा, प्रसाद दादा प्लीज हेंका सांग रे की सिंधुदुर्गात काय काय चांगलं चांगलं फिरागा. मालवणमध्ये काय आता सांग फिरा. सुपाड़े फिर मिल जाएगा मेरा चैनल. ओके ओके ठीक है, मेरे आपका चैनल का पिन कर दिया है मैंने. प्लीज़ सब इनको सुप्स पहाड़ी दीदी को चैनल को ज्वाइन करना. तर मंडळी पटापटा लाईव्हला कमेंट करा. मालवणमध्ये माका येऊचा दादा, मी येतले आता गावा गेलंय की. थँक्यू, वेलकम दीदी, वेलकम. तर मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी हे चॅनलचं नाव आहे. तुम्ही जर पटापटा लाईव्हला जॉईन झाला तर आपल्या छान गप्पा होतील. तर प्लीज जॉईन व्हा माझ्या चॅनलला. मालवणमध्ये समुद्रात श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा किल्ला आहे. हो दादा, हे सांगितलं मी. अजून काय असेल तर सांग. किल्ला एवढा अप्रतिम आहे ना की तुम्ही पाहतच बसाल असा किल्ला आहे. लव बॉय, हाय लव बॉय, वेलकम. माझ्या चॅनलला तुझं स्वागत आहे. बाबा माझे तुया. बाबा माझे तुया, काय गो करतस ह्या. काय प्रसाद दादा, खाना बन गया. हाँ, आपका लाइव देखते देखते मैंने खाना भी बन गया. सुस पड़े. हाय लव बॉय. लव बॉय आ गए हैं. लव बॉय तुझं स्वागत आहे. हाय सुप्स, लाईक डन, थँक्यू सो मच. पटापटा मंडळी लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी हे चॅनलचं नाव आहे. तुम्ही पटापटा लाईव्ह झालात तर आपल्या गप्पा चांगल्या होतील, पटापटा होतील. शिवनेरी किल्ला, सुप्रिया दीदी ने शिवनेरी किल्ला पाहिला का. सुप्रिया दीदी, आपने देखा है क्या शिवनेरी किल्ला. पटापटा मला लोबाई म्हणतायत. प्रसाद दादा म्हणतोय रेडी गणपती मंदिर तारकर्ली देवबाग बीच असा, त्यात तुमका स्कुबा ड्रायव्हिंग करायला मिळेल. छान आहे. आता एक स्कुबा ड्रायव्हिंग एक नवीन इव्हेंट कोकणात असतो. मजा येते. सर्वांनी जाऊन पहा. स्कुबा ड्रायव्हिंग करायला तुम्हाला मिळेल. या चॅनलला तुमचं पुन्हा एकदा मनापासून झालं का जेवण. मुलांचं झालंय, मी अजून जेवायची आहे. मंडळी पटापटा लाईक करा. स्कुबा डायव्हिंग म्हणजे समुद्रात नेऊन तुम्हाला मासे दाखवले जातात. हो हो हो, हाय सुप्रिया दीदी. महाबळेश्वर, येस देखा है. पुणे, ओके. लक्ष्मण उंबरे, ताई कोल्हापुरात आलात का. नाही दादा, येईन कदाचित, बघते कधी यायला मिळतंय ते. थँक्यू लक्ष्मण दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला. मंडळी पटापटा लाईक करा. ज्यांनी लाईक केलं नाही आहे त्यांनी प्लीज लाईक करा. सुप्स पहाडी, भीमाशंकर सब घुमा है. हो का सुप्रिया दीदी, भीमाशंकर सब जगह घूम के आई है. देखो ये नॉन महाराष्ट्रियन है लेकिन इनको महाराष्ट्र बहुत पसंद है. ऐसा है हमारा महाराष्ट्र. सुरेश उर्डे, ताई गुड इंडियन आर्मी, बंधारा डिस्ट्रिक्ट, महाराष्ट्र. जय हिंद ताई. ओके सुरेश दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला पुन्हा एकदा. याआधी तुम्ही जॉईन झालेला होता ना दादा, खूप खूप स्वागत आहे. सुप्स पहाडी, जय हिंद भाई, जय हिंद. प्रसाद दादा म्हणते अरे मी जोक्स केली, माझी लाईव्ह मगाशी ची प्रायव्हेट केली. हो का.
लव बॉय म्हणते आम्हाला पण यायला लागेल. हो हो, या या, कोकणात या. कोकण आपलोच असा. मंडळी कोकणात येवा, कोकण आपलोच असा. कोकणात खूप सगळी कोकणातली जी माणसं असत ना ती कोकणातल्या माणसांका आपलीशी करतात. तर बघा, कोकणात येऊन एकदा एक्सपिरियन्स घ्या. आता पब्लिक करायची आहे मला. अरे बापरे, काय रे बाबा. तुमचा हक्काचा भाऊ आणि मेन म्हणजे मालवणी माणसाचे हातचे जेवण मासे खायला मिळेल. हो हो. म्हणजे तुम्ही जर आता मुंबई ह्याच्यातून असाल किंवा अजूनही कुठल्या स्टेटमधून असाल तर कोकणातल्या माणसांच्या हातचं जेवण ना, म्हणजे जे मोठे मोठे ॲक्ट्रेसेस आहेत, हिंदी मराठी, त्यांना एवढं अप्रतिम आवडतंय ना कोकणातलं जेवण. काय सांगू, त्यांचे इंटरव्ह्यू पहा, भयंकर आवडतं. माशाची करी, भाजलेले मासे, प्रॉन्स, हे जे 5 स्टार हॉटेलमध्ये सुद्धा मिळत नाही, ते आपल्या कोकणात ना घरातल्या चुलीवर मिळतं मंडळी. तर नक्की या, आमच्या चुलीवरचा जेव. आमच्याकडे कुकरात भात लावणत नाही गावाकडे. आमच्याकडे चुलीवरच भात शिजवलं जातं कोकणात. तर नक्की या. प्रसाद बोलतोय, साधी भोळी ताई असा मी नाही हा मात्र. साधी भोळी ताई असा मी नाही हा मात्र. नाही हा, माका पण राग गेलो तर मी पाठीपुढे बघणार नाही, पण जास्त तर मी राग कंट्रोल करतोय. प्रसाद म्हणतो, ताई आता बघितलं ना मला मगाशी, मी पण चष्मिश आहे. हो हो, तू पण चष्मिश आहे, मी पण चष्मिश. प्रसाद बोलते, तांबडा रस्सा भाऊ कोल्हापूर. हा, मला कोल्हापूरला येऊन तांबडा पांढरा रस्सा आहे तो खायचा आहे. मी अजून पर्यंत नाही खाल्ला. मला तो पाहिजे, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा. तर दादा कोल्हापूरचे होते, त्यांच्याच घरी जाऊया. लव बॉय, अच्छा, तुमचा हक्काचा भाऊ आणि गावठी तांदळाची पेज भेटता. हो हो हो. तर मंडळी पटापटा कमेंट करा मंडळी. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला प्लीज कमेंट करा. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलमध्ये तुम्हाला कोकणातले छान छान व्हिडिओज बघायला मिळतील, सणांचे व्हिडिओज बघायला मिळतील, तसेच कोकणातले छान छान नेचर व्ह्यूज आहेत ते पण पाहायला भेटतील आणि महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील पाहायला मिळतील. तर नक्की माझ्या चॅनलला एकदा भेट द्या आणि जॉईन व्हा माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी भोळी. मंडळी पटापटा लाईव्हला कमेंट करा, कोकणची माणसं साधी भोळी. तुमच्या हक्काचा भाऊ. मालवणीमध्ये सकाळी माशांचा लिलाव आणि संध्याकाळी लिलाव मिळेल. हो हो, इथं लिलावमध्ये मासे भेटतात. म्हणजे कोकणात समुद्रावर जर गेलात ना, सकाळ संध्याकाळ तुम्हाला टोपली टोपली मासे खूप स्वस्तात मिळतात तिथं. त्यामुळे प्लीज, ज्यांनी ज्यांनी मला लाईक नाही केलं त्यांनी प्लीज लाईक करा. 20 लाईक झालेच पाहिजे. स्वस्तमध्ये मिळतं. स्वस्त आणि मस्त आणि ताजे ताजे फडफडीत मासे मिळतात कोकणात, सिंधुदुर्ग जिल्ह्यात. तर पटापटा लाईव्हला जॉईन व्हा मंडळी. कोकणची माणसं साधी भोळी. प्रिया, हाय प्रिया ताई, कुठून बोलताय? लव बॉय, भारीच. हो हो, आमच्या कोकणात लय भारी भेटताल, नक्की या मंडळी. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी आणि चॅनलला प्लीज जॉईन करा. दत्तात्रय दादा म्हणतायत, नमस्कार ताई. नमस्कार दत्तात्रय दादा. अजूनपर्यंत सर्वांनी माझं लाईव्ह ऐकतच होते वाटतं, कमेंट करायला विसरले. प्लीज लाईक करा मंडळी सर्वांनी. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला प्लीज लाईक करा. नकुल काय ताई, विसरले तुम्ही मला? नाही रे नकुल दादा, मी नाही विसरली ताई. तुका मी नाही लाईक करू, लाईव्हला लाईक केलंय. हां ओके, थँक्यू. हां, माझ्या लाईव्ह लाईक केलंस ता. मानसी बोलता, वाईट वाटला तू रागाने रिप्लाय केलास मगाशी. मी सहज विचारलं लाईव्हला आली का नाही असं. मला पण समजतं, प्रत्येकाला समजत नाही सारखं लाईव्हला येणं. ठीक आहे, नो प्रॉब्लेम ते. अगं मी रागात नाही बोलली ग. मी आवाज माझा हायवर ठेवला आहे लाईव्हमध्ये बोलताना, त्यामुळे तुला असं वाटलं की मी रागात बोलली. माझा आवाजच मी आता हायवर ठेवलाय. मी हळू बोलली ना तर असं नाही वाटत, त्यामुळे मी जरासा आवाज माझा हाय ठेवलाय कमेंट वाचताना, त्यामुळे तुला रागात वाटलं मी बोलली असं.
शंकरपाळ्या हाय हाय शंकरपाळ्या. प्रसाद बोलते कारण प्रसाद भाऊजींची आहेस तू. हो का. प्रसाद दादा म्हणते मानसीताई कोण है. मानसीताई ज्या चॅनलला तू काल गेलेलास लाईव्हला तीच आहे मानसीताई. प्रिया लाईक ताई थँक्यू प्रिया. कुठून आहात तुम्ही नक्की सांगा. शंकरपाळ्या हाय प्रिया. दत्ता माने हाय ताई. नमस्कार दत्ता दादा स्वागत आहे चॅनलला. प्लीज सर्वांनी लाईक करा चॅनलला. नकुल ब्लॉग ओ ताई जेवण केलं काय. नाही रे दादा मी जेवणार आहे मुलांनी झालं. प्रसाद दादा नाही ओळखत का तुम्ही. मानसी काल वांग बटाट्याची भाजी दाखवलेली ना ती. प्रसाद दादा बाबो मालवणी माणसाक राग नाही येनो गो मानसी ताई. ताच सांगतोय मी रागात नाही बोला. आवाज माझा हायवर ठेवलाय त्यामुळे त्याला असं वाटलं की मी त्याच्यावर रागवलंय पण मी रागात नाही बोला. प्रीतीताई हाय नमस्कार शुभ दुपार. सत्यजित दादा नमस्कार. आज काय गावरान कोंबडं. सुप्रिया दीदी हॅलो. मानसी बोलते हो काय. प्रसाद दादा शुशू सॉरी सुशील ताई हॅलो सुशील. विजय पाटील विजय दादा नमस्कार स्वागत आहे चॅनलला. सत्यजित दादा म्हणताय ताई मानसी ताई हाय नमस्कार शुभ दुपार. प्रसाद बोलते मानसी ताई साहेब ओनली जोक्स. मानसी सत्यजित दादा नमस्कार कसे आहात. खूप दिवसांनी दिसलात. सुप्स पहाडी फोन आ गया था किसी का. ओके. सत्यजित दादा म्हणतात मी मस्त मानसी ताई तुम्ही कसे आहात. अगं मानसी मी तुला ना स्टार्टिंगला पण सांगितलं की मी पाहिला नाही मेसेज मग तू परत मला विचारलंस तेव्हा मी माझा आवाज हाय होता मी त्या हाय आवाजात तुला उत्तर दिलं त्यामुळे तुला असं वाटलं की मला राग आला. सत्यजित दादा म्हणतात मी मस्त मानसी तुम्ही कसे आहात. असे सत्यजित दादा विचारतायत. सत्यजित दादा आज आहे प्रीतीताई अरे वा गावरान कोंबडं. गणेश पाटील शिंदे गणेश दादा स्वागत आहे माझ्या लाईव्हला. पटापटा लाईक करा ज्यांनी ज्यांनी लाईक नाही केलं त्यांनी. ये जेवायला ताई मटून आहे नुसत्या नाल्या नळ्या. ओके मटण आहे का नुसत्या नळ्या खायच्या. लो बॉय. सुप्रिया दीदी अच्छी से करती है. तुमच्या हक्काचा भाऊ ताई माका माझ्या तिसऱ्या बायकोचा फोन येता हा. अरे देवा ह्याच्या तिसऱ्या बायकोचा फोन येता. जा बाबा एकदाच. विजय पाटील लाईक डन थँक्यू विजय दादा स्वागत आहे माझ्या लाईव्हला. सुशांत बोर्डे चष्मा छान बनवलाय. धन्यवाद धन्यवाद दादा. हा लेन्स कार्ड वरून घेतला आहे. याचं मी प्रमोशन करत नाहीये पण मी तुम्हाला सांगते हा लेन्स कार्ड वरून घेतलेला आहे. लो बॉय हसतोय. सुप्स पहाडी. अरुण पाटील हाय. अरुण दादा स्वागत आहे. सुप्स पहाडी हॅलो. लो बॉय हॅलो. सुशांत बोर्डे कितीला 3,500 आहे हा. म्हणजे 5,000 काय 4,000 मध्ये अजून 1,000 रुपये टाकून 2 येत होते. ऑफर होती तेव्हा. लो बाय सुप्स मराठी पढ़ो. मराठी पढ़ो आंदोलन चालू है इधर क्लासेस चालू है. सुशील म्हणते शॉपमध्ये बसून मटून खात आहे. बायकोनी प्रेमाने आणून दिला आहे. हो का. सर्वांचीच बायको दादा प्रेमाने आणून देते. सर्वांचीच बायको प्रेमाने आणून देते असं थोडंच आहे की तुझीच बायको प्रेमाने आणून देते. इथं सगळं प्रत्येकाची बायको प्रेमानेच टिफिन देते सकाळचा. मंडळी पटापटा लाईक करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. विजय पाटील दादा म्हणतात जेवण झालं का. लो बॉय सुप पहाड़ी बोले पढ़ रही हूँ सुनाई नहीं देगा तुमको. सुशांत दादा म्हणते नंबर किती आहे तुमचा. ज़्यादा नहीं है 0.25 से ये आखा. या डोळ्याचा 0.25 असा काहीतरी होता. गणेश दादा म्हणतात तुम्ही कुठले आहात. गणेश दादा मी कोकणातली आहे. प्लीज चॅनलला प्लीज चॅनलला जॉईन करा आणि डबल टॅप करून लाईक करा.
एवढी माणसं लाईव्हला आहेत पण लाईक्स काय वाढत नाही आहेत. पहिलं मंडळी लाईक करा चॅनलला प्लीज, लाईक करा, डबल टॅप करा, डबल टॅप. मैं पहाडी आले मी पहाडी आले. वा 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 वा. ज्यांनी ज्यांनी लाईक केलं नाही आहे त्यांनी प्लीज लाईक करा. ज्यांनी ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी प्लीज लाईक करा. 22 झाले, 30 पर्यंत पोचवा पटापटा. सुप्सपाडी पढ़ रही हूँ, तुम्हें सुनाई नहीं देगा तुमको. लव बॉय हस रहा है. विजय पाटील दादा म्हणते जेवण केलं का. मुलं जेवली दादा, आमचं जेवायचं आहे. सुप्सपाडी मैं पहाडी आले. गणेश दादा म्हणते तुम्ही कुठले. मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. ठीक है सुप्सपाडी बोल रही है. लो बॉय ओ ये भी सही. सुप्सपाडी मी झोपले सुप्रिया दीदी झोपले. देखो उत्तराखंड की लड़की है ये और मराठी बोलने का ट्राई कर रही है. सुप्स पहाडी व्हेरी गुड. स्वरतन कोकणची माणसं साधी भोळी पुरणपोळी ताई हो बा माय गॉड. हाय स्वरतन स्वागत आहे. सुशील बोलते मला मारून देते ती पण. ओके मारून देते का. वा खूप छान. हॅलो मराठी जोडी स्वागत आहे ताई तुमचं माझ्या चॅनलला. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला खूप आनंद झाला. मराठी जोडी ही आपल्या महाराष्ट्रातली एकदम फेमस जोडी आहे. या दादांचं मी लाईव्ह बघते, जॉईन झाली आहे या त्यांच्याही चॅनलला. तर खूप भन्नाट जोडी आहे ताई आणि दादांची. तर मानसीताई त्यांचं नाव आहे. धन्यवाद मानसीताई, तुम्ही माझ्या लाईव्हला जॉईन झालात. खूप भारी वाटलं आज मला. खरंच खरंच खूप स्वागत आहे माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. ताई काय करताय तुम्ही, जेवण वगैरे केलात का. आज एवढी मोठी मराठी जोडी आहे जी फेमस ती माझ्या लाईव्हला आली. खरंच मला खूप भारी वाटते, मी धन्य झाली ताई नमस्कार ताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं. खरंच लो बॉय होईल कमी हळूहळू. धन्यवाद. सुशांत दादा म्हणतायत लांबचा दिसत नाही का जरासं ब्लर दिसतं. विजय दादा रिॲक्शन अशी आहे माझी रिॲक्शन. लाईक डन. थँक्यू मराठी जोडी, थँक्यू सो मच ताई. काय करताय तुम्ही नक्की सांगा. सुशांत दादा म्हणते दूरदृष्टी कमी आहे तुमची हां हां दूरदृष्टी कमी आहे. दूरचं काहीच दिसत नाही बघा. कोणी वाईट बोललेलं दिसत नाही, ऐकायला येत नाही. कोणी वाईट बोललेलं वाईट वागलेलं दिसत नाही, अशी माझी दृष्टी आहे लो बॉय हसतोय. सुप्सपाडी थँक्यू लो बॉय. तुम सीख जाओगी जल्दी. ओके मराठी जोडी. बापरे एवढ्या प्रशंसने तर मला जेवायलाच व्हायचं नाही काय ताई. तरी पण या बोंबलाचा रस्ता खायला, सुक्या बोंबलाचा रस्ता. वाव ताई भारी. तुम्ही खरंच खूप छान जेवण बनवता. मी पाहिले तुमचे रेसिपी, खरंच खूप भारी बनवता ताई. आणि मला खरंच खूप बरं वाटते की तुम्ही माझ्या लाईव्हला आलात. आणि मलाही तुमच्या लाईव्हला यायला खूप बरं वाटतं. तुमचं आणि दादांचे जे सॉन्ग असतात ते मला खूप आवडतात, खूप भारी वाटतं. आणि जे दादा जोक वगैरे मारतात ना एक नंबर एक नंबर ताई एक नंबर. डॉन 6780 हाय डॉन, कुठून बोलताय नक्की सांगा. सदाशिव पेडणेकर लाईक डन यू लविंग. थँक्यू सदाशिव दादा, थँक्यू सो मच. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. ज्यांनी ज्यांनी लाईक नाही केलं त्यांनी प्लीज डबल टॅप करा आणि जॉईन व्हा माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. आणि ताई आज प्लीज मला सांगा, हा मी तुमच्या लाईव्हला येणार आहे. माझं लाईव्ह तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा. अजून काही सुधारणा कराव्या अशा तुम्हाला वाटत असतील तर नक्की सांगा. दादांचे जोक असे असतात की मी जेवताना बोलू शकत नाही हो का भारीच. आणि तो लिओ दास स्वतःवर वाईट कमेंट आल्या अशा. मी त्याला काल विचारलं लिओ तू पण लहानपणी आवडीने खायचंच का तर त्याने ती कमेंट डिलीट केली तरी मी म्हणते माझ्या कमेंट अशा डिलीट कशा होतात, दिसत नाही कशा. मी टाकते दिसत नाही. नंतर मला कळलं दादा बोलले तेव्हा.
लिओ भारी आहे ताई, खरंच. स्वतःवर कमेंट आली की डिलेट, एकदम डिलेट. विजय पाटील, कमेंट एंड्स. हां दादा, कमेंट एंड झाल्या म्हणजे माझा टाइम वाढतोय बोलण्याचा. विजय दादा, सदाशिव दादा म्हणते आत मासे काय नाही हो दादा, बघू संध्याकाळचा प्लॅन आहे. डीजे बॉय, धन्यवाद डीजे बॉय, बहिणीला खूप प्रेम देता, धन्यवाद धन्यवाद डीजे बॉय. बहिणीला खूप प्रेम देत आहे, त्यामुळे मला खूप बरं वाटतंय. अजय पाटील, लव यू मॅडम. अजय दादा, खूप खूप धन्यवाद तुमचे. आता तर बाबा इग्नोर करायला पाहिजे यांना. तर मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. मंडळी कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला प्लीज लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी हे माझ्या चॅनलचं नाव आहे. कोकणातले छान छान व्हिडिओ. मग काय बायकोवर नाही का दादा? संतोष जाधव, येळकोट येळकोट, जय मल्हार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र दादा, जय महाराष्ट्र. स्वागत आहे चॅनलला दादा पुन्हा एकदा. जीडी सावंत, हाय. हाय मावशी, हाय भाच्या, कसा आहेस तू, कुठून बोलतोयस नक्की सांग आणि प्लीज डबल टॅप करून लाईक करा. प्रीतम सूर्यवंशी, प्रीतम दादा स्वागत आहे तुमचं चॅनलला, माझ्या चॅनलला. नमस्कार ताई म्हणताय. संतोष दादा म्हणताय आज गाडी एकदम सायलेन्स रुलावर चालू आहे काय? मुंबई रत्नागिरी पॅसेंजर. हा मग काय. सायल मुंबई रत्नागिरी पॅसेंजर. मराठी जोडी म्हणतायत लिओ खरंच खूप छान मुलगा आहे, लहान असून सुद्धा मोठ्या भावासारखा आधार असतो त्याचा. हा ताई मी पाहिलं, म्हणजे तुमच्या तोंडात त्याचं नाव जास्त असतं. मला असं वाटलं की तो तुमच्या खूप जवळचा माणूस असेल, त्यामुळे तो एवढा तुम्हाला सपोर्ट करतोय. खरंच खूप असा माणूस भेटायला पण खूप भाग्य लागतं ताई, की एवढा छान माणूस आपल्याला सपोर्ट करणारा मिळायला. खूप छान. आणि माझ्याकडून तुम्हाला खूप गॉड ब्लेस आहेत, की छान ब्लेसिंग आहेत, की तुमचं चॅनल महाराष्ट्र राज्यात खूप पुढे जावं. आणि तुम्ही आमच्यासारखे जे नवीन क्रिएटर आहेत त्यांनाही खूप सपोर्ट करावा, जेणेकरून तेही तुमच्यासारखे तुमच्या पाठून आम्ही पण पुढे येऊ तुमच्यासोबत. तर नक्की तुम्ही यशस्वी व्हाल. RS पतीदार, नमस्कार भाई, नमस्कार, स्वागत आहे आपलं. विजय दादा म्हणताय खूप खुश दिसत आहेस, क्या बात है. काय नाही हो दादा, खुश राहायचं, अजून काय आपल्या हातात आहे ना. तनुजा ताई म्हणतायत नमस्ते ताई, लाईक डन 25. थँक्यू तनुजा ताई, थँक्यू सो मच. मानसी ताई नमस्ते. तनुजा ताई वरा असेम ना गो. अमोल अमोल गिरी, हॅलो. तू काय करतीस? मी लाईव्ह घेते. तुम्ही कुठून बोलताय नक्की सांगा. तनुजा ताई, जय शिवराय, जय कोकण, जय शिवराय, जय कोकण. अमोलगिरी, बोला मॅडम, बोला. बोला दादा, स्वागत आहे तुमचं चॅनलला. कुठून बोलताय? मराठी जोडी, तनुजा ताई नमस्कार. तनुजा ताई, मराठी जोडी ही आपल्या महाराष्ट्रातली फेमस जोडी आहे. तर मी पण यांच्या चॅनलला हल्लीच जॉईन झाली, तर तूही जॉईन हो. खूप छान आहे यांची जोडी आणि खूप छान कंटेंट आहे यांच्याजवळ. संतोष दादा, जय शिवराय, जय शिवराय दादा. तनुजाताई म्हणतात ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. नीलम पाटील, ताई कशी आहेस ग? मी छान आहे नीलम ताई, तुम्ही कशा आहात? स्वागत आहे स्वागत आहे माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी या. प्लीज सर्वांनी लाईक करा डबल टॅप करून. चिंतामन बिलारे, आपण कशा आहात? चिंतामन दादा, मी खूप छान आहे, तुम्ही कसे आहात नक्की सांगा माझ्या चॅनलला. कचरा सेठ, हाँ स्वागत है आपका चॅनल पर. कशा आहात? मी छान आहे दादा, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलला पुन्हा एकदा तुम्ही लाईव्हला जॉईन झाला आहात, खूप खूप धन्यवाद. नीलमताई म्हणतात मी रोज लाईव्हला येते तुमच्या. हो नीलमताई, मला माहिती आहे, खरंच खूप सपोर्ट आहे तुमचा सर्वांचा, मराठी माणसांचा.
तर थँक्यू सो मच नीलमताई. तुम्ही जेवलात का नीलमताई? तनुजाताई म्हणताय माहीत आहे मी रोज जाते मराठी जोडी लाईव्हवर. कविताताई हो का? छान छान मस्त आहे यांची जोडी. विजय पाटील बाय बाय. विजय दादा आज मला काही प्रश्न विचारत नाही आहेत का? तुम्ही जाताय कशाला? ऋषिराज मनोज दादा नमस्कार. ऋषिराज दादा नमस्कार. समाधान कांबळे हाय ताई. हाय समाधान दादा स्वागत आहे लाईव्हला. चिंतामण जय शिवराय. चिंतामण दादा जय शिवराय जय महाराष्ट्र. समाधान दादा म्हणतायत हाय मराठी जोडी. नक्की तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे हे झालेलं आहे. अख्ख्या महाराष्ट्रातून आम्हाला प्रेम मिळतं. खरंच खूप छान वाटतं. हो ताई खरंच म्हणजे मराठी माणसाचं पुढेपर्यंत जाणं खरंच मराठी माणसांमुळेच शक्य आहे. तर खरंच असं प्रेम आम्हालाही मिळू दे अशी मी इच्छा प्रकट करते. आणि तुमचा आशीर्वाद आम्हावरही राहू दे. आमचं जर काही चुकलं तर आम्हाला प्लीज समजवा. आणि जर आमचं चुकत असेल तर ओरडाही. आम्ही ओरडा घ्यायला तयार आहोत. खरंच आज खूप बरं वाटलं. नीलमताई म्हणते नाही ताई तुमचं जेवण झालं का? मुलं वगैरे जेवली आहेत ताई. आता मिस्टर आले की मिस्टरांसोबत जेवू. कचरा से राजू आणि श्याम माझे पैसे घेऊन पळाले. हो का? कचरा सेठ राजू आणि श्याम. खरंच बाबा किती होते हो दादा तुमचे पैसे? समाधान म्हणते लाईक केलंय ताई. थँक्यू समाधान दादा. प्लीज चॅनलला जॉईन करा. ऋषिराज मानसी ताई जी 24 तास मध्ये तुमचं स्वागत आहे. मानसी ताई जी 24 तास. जी 24 तास कुठलं चॅनल आहे इथं लाईव्हला? तनुजाताई म्हणतायत बाय मानसी ताई. सुरेखा नागरगोजे हाय सुरेखा ताई स्वागत आहे पुन्हा एकदा. प्लीज सर्वांनी लाईक करा चॅनलला. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. नीलम पाटील जेवायला काय बनवलं ताई आज? डाळ आणि राईस बनवलाय ग मुलांसाठी. थोडीशी तब्येत डाऊन होती मोठ्या मुलीची त्यामुळे. तनुजाताई म्हणते कविता ताई तुम्ही कोकण विभागातून प्रसिद्ध झाले पाहिजे. कविता ताई कोण आहेत ग? तनुजा कविता ताई कोण आहे? माझं नाव कविता नाहीये ग प्रीती आहे. आणि मराठी जोडीचं नाव आहे मानसी ताई. कचरा सेट 2 करोड त्याच्यासोबत बाबूराव गणपतराव आपटे पण होता. हो का? मोहन दादा मराठी मोहन दादा कोकणच्या लाईव्ह मध्ये स्वागत. थँक्यू मराठी जोडी. ऋषिराज म्हणते मानसी ताई मोहन नाही माझं नाव मनोज आहे. हा मनोज दादा आहेत ताई ते. तनुजा ताई म्हणते सॉरी प्रीती. ओके तनुजा ताई कोई बात नाही. मराठी जोडी म्हणते मी कमेंट फास्ट वाचते म्हणून ते म्हणतात तू जी 24 तासच्या बातम्यासारखी कमेंट वाचते. हा ताई तुमचा स्पीड खूप आहे. मला मध्यंतरी माझं ना लाईव्ह मी 2 टाइम घेत होती आणि अक्षरशः हे मला दुखत होतं पूर्ण. अक्षरशः डोळ्यातून पाणी आलेलं माझ्या. आणि नाही आता माझा स्पीड तर आता माझा स्पीड थोड्यापैकी वाढलाय. तर खरंच खूप खूप धन्यवाद तनुजाताई. आणि मानसीताईंचं मी लाईव्ह बघते त्या कशा बोलतात कशा म्हणजे किती फास्ट वाचतात त्या कमेंट. मला तर शक्य नाही पण प्रयत्न चालू आहे. थँक्यू मानसीताई. तनुजाताई म्हणतात चला बाय सर्वांना. का सर्वजण जात आहे बोला सर्वांनी. जाऊ नका. पटापट कमेंट करा मंडळी. कोकणची माणसं साधी बोळी. आणि आताच मी नवीन एक ब्लॉग टाकला आहे गुरुद्वाराचा. तो कसा वाटला प्लीज सर्वांनी सांगा मला. त्याच्यानंतर मी अजून एक ब्लॉग टाकणार आहे पुढच्या सोमवारी. तर प्लीज तोही मला सांगा नंतर कसा असेल आहे तो. मानसी ताई 1 मिनिटात 100 बातम्या सांगतात ताई साहेब. बापरे हो का? खरंच ते टॅलेंट मानसी ताईतच आहे आमच्यात नाही आहे. आम्ही तर नुकते काय म्हणते कच्चे पच्चे लिंबू आहोत. मानसी ताई ऑलराऊंडर आहेत. म्हणजे त्या घरातलं सगळं बघतात.
आणि त्यानंतर स्वतःचं म्हणजे ट्युशन पण घेतात आणि लाईव्हला पण जॉईन होतात. खरंच ऑलराऊंडर आहात मानसीताई तुम्ही, खरंच हँड्स ऑफ यू. मराठी जोडी ऋषी दादा, मला माहित आहे तुमचं नाव मोहन आहे ते. मला तर मनोज सांगितलेलं त्यांनी, मला मागे सांगितलेलं मनोज माझं नाव आहे म्हणून. हे वेगळे असतील का? विलास सावंत, नमस्कार ताई. कोकणची माणसं साधी बोळे या चॅनलला विलासकडून गोड गोड शुभेच्छा. चॅनलवरील सर्वांनाच हार्दिक हार्दिक शुभेच्छा. विलास सावंत, रत्नागिरी, गणपतीपुळे. काय चाललंय? तर दादा थँक्यू सो मच लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल. आणि आता लाईव्ह चालू आहे, खूप छान छान माणसं जॉईन होत आहेत आणि छान छान गप्पा होत आहेत. तर खरंच खूप भारी वाटतंय लाईव्ह घेताना. रवी दादा, मराठी जोडी म्हणतात हो मनोजच जेवत आहे ना, कुठ आहे ना, तर चुकून गडबड झाली. हो का? ते वा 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 वा. तर मराठी जोडी, तुमचं जेवण बनवून झालं का ताई? जेवलात का? रवी दादा म्हणतात नमस्कार ताई. नमस्कार रवी दादा, स्वागत आहे चॅनलला. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत आहे. महावीर मगदूम, जेवण झालं का ताई? महावीर दादा, जेवण मुलं जेवली आहेत, माझं जेवायचं आहे, मिस्टर आले की जेवणार. तर तुमचं जेवण झालं का? आणि स्वागत आहे माझ्या चॅनलला. डबल टॅप करा आणि जॉईन व्हा माझ्या चॅनलला. मंडळी पटापटा जॉईन व्हा माझ्या चॅनलला. जे जॉईन झाले नाही आहेत त्यांनी प्लीज जॉईन व्हा. माझ्या चॅनलला कोकणातले छान छान व्हिडिओ आहेत, शॉर्ट्स आहेत आणि महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील आहेत. तर नक्की जॉईन व्हा मंडळी. कोकणची माणसं साधी भोळी. रवी तिकडे म्हणताय जेवण ताई झालं नाही दादा. प्रतीक दादा म्हणतायत, प्रतीक दर्डे, हॅलो हाय, नमस्कार प्रतीक दादा, स्वागत आहे. मराठी जोडी, खूप खूप धन्यवाद ताई. जेवतच आहे आता. मनोज दादा, तुमचं जेवण झालं का? ओके मराठी जोडी ताई, जेवा जेवा, छान छान जेवा. मनोज दादा जेवलेत वाटतं. ऋषी दादा म्हणतायत, मनोज दादा म्हणतायत ताई मी मराठी जोडीच्या नेहमी जातो लाईव्ह वरती. हो का दादा? मी सध्याच जाते, म्हणजे मला माहिती नव्हतं, कारण यूट्यूबशी आपला संबंधच आला नव्हता. आणि गेल्या वर्षी मी चॅनल ओपन केलं जानेवारीत वगैरे, आणि पण तेव्हाही लाईव्ह यायचा काही एवढं मनात नव्हतं, कारण लोकांना कसं फेस करायचं, काय करायचं हे एवढं ज्ञान नव्हतं, तेवढा कॉन्फिडन्सही नव्हता. तर आता मी 1 महिना झाला लाईव्ह घेते माझा मी. तर बघू कितपर्यंत सपोर्ट मिळतोय तुमचा मराठी माणसांचा. तर आणि मी पण ह्या ताईंच्या लाईव्हला जॉईन झाली आहे. मीही त्यांच्या लाईव्हला जाते रात्रीची. जेव्हा जेव्हा लाईव्ह मला नोटिफिकेशन येतं आणि कळतं तेव्हा मी नक्की जाते त्यांच्या. खूप मस्त मजा येते. रवी तिडके म्हणतात मग कधी जेवणार? लाईव्ह जे आहे त्याचे दुसरं वेळच होईल. दादा मिस्टर येतात ना, तेव्हा मिस्टर 3:30 येतात, मग त्यांच्यासोबत मी जेवते. प्रतीक दादा बोलतायत वेअर आर यू लाईव्ह? आय एम फ्रॉम महाराष्ट्र, सिंधुदुर्ग. आणि सिंधुदुर्गातूनच लाईव्ह आहे. सुप्स पहाडी, मैं बच्चों को लेने जा रही हूँ बाय. ओके ताई साहेब. ओके सुप्रिया दीदी बाय. नाही ताई साहेब, मी गाडीत बसलो आहे, जेवण थोड्या वेळात करेन. ओके दादा, जेवा तुम्ही तर टायमिंगवर जेवा दादा. कचरा सेट, राजू सोबत आता बोलणं झालं माझं. देवी प्रसाद कडून 2 करोड मागून देतो बोलला. हो का दादा? देवी प्रसाद कडून, वा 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 वा, छान जोक करता कचरा सेट. थँक्यू. मराठी जोडी, मनोज दादा नीट प्रवास करा. हो दादा, नीट प्रवास करा आणि टायमिंगवर दादा जेवत जावा. ज्यांना शक्य आहे त्यांनी प्लीज टायमिंगवर जेवत जावा. ऋषीराज म्हणतात ताईसाहेब यूट्यूबमुळे मला हजारो बहिणी मिळाल्या. हो दादा, आणि चांगल्या बहिणी मिळतात यूट्यूबमुळे. आपल्याला समजतं की ही समोरची ताई किंवा हा दादा खरंच खूप चांगला आहे
आणि आपण म्हणजे नकळतपणे त्यांना आपलंसं मानायला सुरुवात करतो. हे यूट्यूबचं खास वैशिष्ट्य आहे. ऋषीराज RJ 91.1 गोकुळदाजी आहेत आमचे. हा, हो का? वा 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 वा. गोकुळदादा कामावर गेले असतील ना ताई? मानसी ताई, गोकुळदादा कामावर गेले असतील ना? ऋषीराज मानसीताई आणि गोकुळ दाजींची जोडी म्हणजे जशी राम सीतेची जोडी. हो दादा, खरंच. जर दादा असले तर लोक त्यांना सांगतात की वहिनी कुठे आहेत, वहिनी कुठे आहेत. म्हणजे हीच तर त्यांनी आजपर्यंत कमवलेली एक हे आहे, पोचपावती आहे. मराठी जोडी, हो कामावर गेले आहेत. ओके ओके, विचारलं म्हणून सांगा दादांना की प्रीतिया ताईने विचारलं म्हणून. निशा सकपाळ, सब्जीची गाडी आली ताई. हा, आमच्याकडे पण आली आहे आता. तुम्हाला आवाज आला का? निशाताई, तुम्हालाही आवाज आला का? श्रीशाली उगले ताई तुम्ही. श्रीशैल सॉरी खूप दिवसांनी आलास तू. उगले म्हणजे काय रे? उगले म्हणजे काय बोलतोयस तू? उगले. मंडळी, पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. दादा भाऊ जगताप, माझी कमेंट वाचली तुम्ही? दादू भाऊ, कुठे आली हो तुमची कमेंट? ओके ओके, सॉरी हां दादू भाऊ म्हणतायत, जगताप म्हणताय नमस्कार ताई, गाव कुठलं आहे? मी आहे दादू कोकणातली. दादू भाऊ, मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. थँक्यू सो मच लाईव्हला आल्याबद्दल. प्लीज नवीन असाल तर जॉईन व्हा माझ्या चॅनलला आणि डबल टॅप करून लाईक करा. मंडळी, डबल टॅपच होत नाही आहे. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला तुम्ही डबल टॅप करून लाईकच देत नाही आहेत. प्लीज लाईक करा. 35 पर्यंत तरी पोचवा आजचा लाईव्ह. निशाताई, तुम्ही सब्जी घेतलीत का? श्रीशैल म्हणतायत. दादू भाऊ म्हणतात माझी कमेंट वाचली तुम्ही? मराठी जो, धन्यवाद मनोज दादा, पण मला वनवासात जायचं नाही. जोक मस्त मारला ताई. वनवासात जायचं नाही. नका होत ताई आणि दादा, तुम्ही वनवासात नको जाऊ. आम्हाला लाईव्ह वरती पाहायचं आहे तुम्हाला. वनवासात गेलात तर तिथं नेटवर्क नसणार ना. जंगलात कुठे नेटवर्क भेटतंय? निशाताई म्हणते आता तवी कॉम्प्लेक्स मधून आली तिकडे सब्जी गाडी. हो, हॉर्न वाजलाय. आता मला घ्यायला जावं लागणार लाईव्ह बंद करून. काय यार, कधी कधी 3 वाजता येते आणि आज लवकर आली. कचरा शेट म्हणते 25 दिवसात पैसे डबल करून देतो बोलला, अजून दिलेच नाही राजूनी. काय कचरा सेठ, तुम्ही विश्वास ठेवला कसा? फसले ना हो तुम्ही आता. उगाच पैसे फुकट गेले कचरा सेटचे. ऋषीराज, मानसीताई आपला वनवास 14 वर्ष आधीच संपून गेला. बरोबर. मानसी, हो ऋषी दादा. मानसीताई, मानसी, स्वागत आहे पुन्हा एकदा तुझ्या माझ्या चॅनलला. रागवलीस का ग तू मगाशी? प्रिया, हॅलो प्रिया, स्वागत आहे. मराठी जोडी, जंगलात झाडावर व्हिडिओ काढावे लागतील सगळे. नाही, जंगलात जरी तुम्ही गेलात ना, तिथंही छान कंटेंट मस्त शोधाल येईल. कारण जंगलातलं व्ह्यू सर्वांना पाहायला आवडतं. हा ना, जंगलातला व्ह्यू सर्वांना पाहायला आवडतो. काय भारी असतो जंगलातला व्ह्यू. एक दिवशी असं तुम्ही जर ना तुमच्या गावी गेलात तर असं वनभोजनला जावा आणि तिथला एक व्हिडिओ शूट करा, बघा कसला व्हायरल होतो. ऋषीराज दादा म्हणतायत, हा हसतायत. मानसी बोलते कट्टी आहे मी तुझ्यावर ताई. नाही ग, तू माझ्यावर कट्टी होऊच शकत नाही मानसी. मंडळी, पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला प्लीज जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी वाट बघते तुमच्या कमेंटला रिप्लाय देण्यासाठी. मानसी, अगं रागवली नाही, लाईट गेला तो आता आला. आता जाऊ नको, लवकर 10 मिनिट माझ्यासाठी थांब. हो थांबते, नक्की थांबते. प्रिया बोलते जेवण झालं? नाही ग, मुलांचं झालं. आता मी आणि मिस्टर आले की जेवणार आहोत. तर मंडळी, पटापटा लाईक करा. 35 पर्यंत पोचवा. ज्यांनी लाईक केलं नाहीये त्यांनी प्लीज लाईक करा.
डबल टॅपच करायचा आहे. माझ्या नाकावर करा किंवा स्क्रीनवर करा. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. आणि कमेंट करत राहा, कमेंट करत राहा. तुम्ही कमेंट केल्यावरच मला बोलायला मिळेल, तुमच्याशी छान छान गप्पा मारायला मिळेल. आणि कोकणातल्या माणसांना गप्पा खूप आवडतात. कोकणातली माणसं एनी टाईम गप्पा मारायला रेडी असतात. तर तुम्ही मारणार का माझ्यासोबत गप्पा? नक्की सांगा. वैष्णवी कोरहले हाय वैष्णवी, स्वागत आहे लाईव्हला. प्लीज जॉईन व्हा आणि डबल टॅप करून लाईक करा. आणि कुठून आहात ते नक्की सांगा. मानसी बोलते एकत्र एकत्र वाट बघावी लागते लाईव्हसाठी तुझ्या. आणि लाईव्ह आलीस तर मेल्या लाईटला काय प्रॉब्लेम होतो काय माहिती. मेल्या लाईटला काय प्रॉब्लेम होतो. सॉरी मानसी. मराठी जोडी म्हणतायत चला ताई क्लासला मुलं आली आहेत, येते. छान, आता छान वाटलं खरंच लाईव्हला येऊन. धन्यवाद धन्यवाद मानसी ताई. मराठी जोडी आणि माझ्या लाईव्हला आली, मला खरंच खूप बरं वाटलं. खरंच ताई. आणि काही जर मला चुकत असेल तर प्लीज तुमच्या लाईव्हमध्ये मला नक्की सांगा. आणि मला त्यात काही सुधारणा करायच्या असतील तर त्याही मला नक्की सांगा तुम्ही, ऑब्झर्व करून मला. आणि मी त्यात त्यात म्हणजे स्वतःला इम्प्रूव्ह करण्याचा नक्की प्रयत्न करीन जर माझं काही चुकत असेल तर ताई. कारण नवीनच आहे, 1च महिना झाला आहे माझा लाईव्ह घेऊन. मला तेवढं पण कळत नाही की कसं हँडल करावं, कसं बोलावं. पण एक छोटासा ट्राय चालू आहे, बघते. सर्वांचे लाईव्ह पाहते, त्यातून शिकते. तर मराठी जोडी प्लीज मला गाईड करा. धन्यवाद ताई, थँक्यू सो मच. वैष्णवी ताई म्हणताय जेवल्या का ताई? वैष्णवी ताई मी जेवली नाहीये, मुलं जेवली आहेत. तुम्ही जेवलात का वैष्णवी ताई? कुठून बोलताय? विराज सनाप नाही, काय बोलताय नाही. विराज कुठून बोलताय नक्की सांगा. हमसफार ड्रायूज 1 प्लेट पापलेट. हो दादा, आम्हाला पण पापलेट पाठवून द्या, आम्हाला मासेच मिळत नाही. मानसी 30 लाईक होऊन जाऊ दे, सगळ्यांनी लाईक करा. तर प्लीज 30 लाईक्स होऊन जाऊ दे. प्लीज लाईक करा मंडळी. वैष्णवी ताई म्हणते तुम्ही कुठे राहता? मी राहते कोकणात, सिंधुदुर्ग जिल्हा. या आमच्या कोकणात सर्वांनी. संतोष जाधव, ओ प्रिया प्रिया क्यूब, ओ प्रिया, हा ते गाणं, ओ प्रिया प्रिया क्यू भुला दिया. संतोष दादा धन्यवाद. हमसफर राइस 1 प्लेट मैगी. मुझे भी चाहिए मैगी. मुझे मैगी नहीं, मोमोज चलेंगे. मुझे मोमोज तो बहुत अच्छे लगते हैं. मोमोज मिलेंगे क्या? और चिकन 65 और कोल्ड ड्रिंक भी चलेगी. और उसके साथ बाद में आइसक्रीम भी खाना पड़ेगा तो आइसक्रीम भी चलेगा. हम सफ़र बहुत अच्छा लगा आपसे मिलके. प्लीज कमेंट करना अच्छे अच्छे और हमसे बातें करना. प्रिया यूट्यूब. प्रिया स्वागत आहे. ऋषिकेश जाधव, आज खूप छान दिसतेस. थँक्यू ऋषिकेश, थँक्यू सो मच. तूही छान दिसतोस, म्हणजे तुझ्या बोलण्यावरून वाटतं मला. संतोष जाधव, माका जेवचा असा. माका पण जेवचा, पण मिस्टरांका उशीर होता, काय करू. मिस्टरांका लय उशीर होता यो, आणि त्यांच्याशिवाय मग 4 घास जाणत नाही. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला जॉईन झालात तर छान छान गप्पा मारतील. आणि लाईव्ह असतं 2 टाईम, तर तुम्हाला जॉईन होता येईल. कचरा सेट, हॅलो. प्रथमेश टोगे, हाय प्रथमेश, कुठून बोलताय नक्की सांगा. मानसी, ऋषिराज दादा कोणत्या मानसीला बोलताय तुम्ही? मी कन्फ्यूज आहे. अगं मराठी जोडी म्हणून एक लाईव्ह चॅनल आहे, खूप महाराष्ट्रातलं फेमस चॅनल आहे. त्या ताई आता लाईव्हला आलेल्या. तर आणि ऋषिराज दादा त्यांच्या चॅनलला जातात, तर त्यांच्याबद्दल बोलत होतो आम्ही. ऋषिकेश, बघितलं का तू मला? नाही दादा, माणसं चेहऱ्यावरून गेस नाही करायचं. माणसाचं मन जर असेल ना चांगली माणसं इथे येतात की, आणि किती घाण घाण कमेंट करतात. असल्या माणसांना थुकायचं तोंडावरशी. असली माणसं मला तर नाही आवडत.
मला तर जी माणसं मनाने सुंदर असतात ना तीच माणसं आम्हाला आवडतात. कोकणातल्या माणसांना चेहऱ्याने फरक पडत नाही. तानाजी जगदाळे, हाय तानाजी दादा, स्वागत आहे. मानसी बोलते, जिजू लवकर या या हो, ताईला भूक लागली. तानाजी दादा स्वागत आहे चॅनलला. प्लीज पटापट सर्वांनी कमेंट करा आणि डबल टॅप करून लाईक करा चॅनलला. संतोष दादा, तुका मासो होयो आधी बोलूचा नाही काय, आता माका बाजारात जाऊ खया. जाया ना दादा. संतोष दादा, बहिणीसाठी एवढा पण नाही करू शकणार काय वाय तुम्ही. योगी अजित, हॅलो अजित दादा, स्वागत आहे चॅनलला. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला प्लीज सर्वांनी लाईक करा. आता लाईक केल्यावर आपण बोलूया. ऋषिकेश दादा म्हणता बरोबर आहे तुझा. हो, माझा बरोबरच असता नेहमी, मी बरोबरच असतं. मंडळी पटापटा लाईक लाईक करा चॅनलला, डबल टॅप करून लाईक करा. मानसी, प्रसाद दादा मासे पाठवून द्या. हो हो, मासे पाठवून द्या. अंकुश पादुळे, शुभ दुपार अंकुश दादा, स्वागत आहे लाईव्हला तुमचं. पटापटा लाईक करा मंडळी. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला प्लीज लाईक करा. आता 35 पर्यंत लाईक होऊन जाऊ दे. बघू कोण कोण करतंय. कांदाजी शेंबडे, रामकृष्ण हरिताई, गाव कोणते आहे आहे? मी आहे दादा कोकणातली, सिंधुदुर्ग जिल्हा. तुम्ही कुठून बोलताय? कडाजी दादा. मानसी, 5:30ला येणार मी लाईव्ह पुन्हा. ओके मानसी, मी नक्की येते. मला एक मिस कॉल दे ग. कधी कधी काय होतं, थकून झोपते ना, म्हणून. हल्ली जरा थंडी सुरू झाल्यामुळे ना झोप येते. संतोष दादा, आता बाजारात मासे मिळाक होयो. मिळतलो, जाया तुम्ही बाजारात एकदा. मानसी, मच्छीची रेसिपी दाखव लाईव्हला. मच्छीची अगो इथं मच्छी चांगली नाही भेटणार गो. असे रोहू वगैरे हे फिश भेटतात. बघतोय आज ट्राय करतोय, नक्की ट्राय करतोय. तर मंडळी पटापटा लाईक करा चॅनलला. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला प्लीज लाईक करा. कडाजी महाराज, घोणशीकर, तालुका घनसावंगी, जालना येथील आहेत. ओके. कडाजी महाराज, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. प्लीज जॉईन व्हा माझ्या चॅनलला. अरे वा, 32 जॉईन आणि 32 लाईकच आहेत. प्लीज लाईक वाढवा मंडळी. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला प्लीज लाईक वाढवा. परी तुका जमताला आणू जा, मग जा. थांब अजून, गाडी जर जास्त हॉर्न वाजलो की जा. मला तर सकाळी 6 वाजता उठायला, आजकाल थंडीमुळे उठायला वैतागच येतो. हो का मानसी, थंडीमध्ये सगळ्यांची हालत बेकार होते यार, पण काय ऑप्शन नसतं, त्यामुळे उठूचा लागता माका. उठाचा लागता तुका गो, माका पण उठाचा लागता शाळेमुळे. 5:30 उठाचा लागता. मी रेसिपी दाखवणार आहे मच्छीची. ओके ओके, दाखव छान दाखव, आम्ही पाहू. संतोष, आमच्या मुंबईत आता बाजारात कुत्रो नाही मिळाचो. माका कुत्रो नको. आम्ही कुत्र्याचं मटण खाणं नाही. तुम्हीच खाताय काय? चॅनलला जॉईन कसं व्हायचं? वरती दादा सबस्क्राईब म्हणून नाव लिहिलेलं असतं ना, तिथं क्लिक केलात की तुम्ही जॉईन व्हाल चॅनलला. संतोष दादा हसतायत. तर मंडळी पटापटा लाईक करा चॅनलला आणि डबल टॅप करा स्क्रीनला. जर तुम्ही डबल टॅप केलं तर लाईक होऊन जाईल चॅनलला. तर प्लीज पटापटा लाईक करा चॅनलला. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. आमका मासे होय, कुत्रो नको आम्हाला. फुलाचंद सिदाम, हॅलो, जय शिवराय. रुपेश दादा, रुपेश कदम म्हणतात जय शिवराय. रुपेश दादा जय शिवराय. फुलाचंद कहाँ से हो आप? प्लीज डबल टॅप करो मंडळी, डबल टॅप करून बोला. समाधान कांबळे, जेवलात का ताई? नाही दादा, जेवायचं आहे. तुम्ही जेवलात का? प्लीज मंडळी डबल टॅप करा. 32 लाईक झाले आहेत.
कट्टी होती बट्टी झाली आता ताई. कट्टी बट्टी. फुलाचंद बोलताय चंद्रपूर. स्वागत आहे दादा, स्वागत आहे. डबल टॅप करा मंडळी. फुलाचंद दादा प्लीज डबल टॅप करा आणि सबस्क्राईब लिहिलंय तिथं क्लिक करा आणि माझ्या चॅनलला जॉईन व्हा. मानसी बोलते जेवायला येत आई. हो हो मानसी, नक्की येते जेवायला. संतोष जाधव म्हणताय मानसी दीदी माका येऊचा असा तुमच्या लाईव्हला. मानसी संतोष दादांका पण येऊचा. कडाजी दादा हसतायत गोल. तन्वी जोग जा. तन्वी जोग, हॅलो मॅडम. हॅलो तन्वी ताई, कुठून बोलताय? कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला तुमचं मनापासून स्वागत आहे. प्लीज लाईक करा चॅनलला, प्लीज लाईक करा आणि डबल टॅप करा मंडळी आणि जॉईन व्हा माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. मानसी बोलते संतोष दादा ऑलवेज वेलकम. समाधान कांबळे म्हणते होय जेवलोय, 33 लाईक झाले. थँक्यू सो मच समाधान दादा. मानसी बोलते संध्याकाळी असता लाईव्ह 5:30 आणि सकाळी 11 वाजता संतोष दादा. ओके संतोष दादा म्हणतायत पण खैसून येऊ काय कळूक नाही. संतोष दादा माझ्या चॅनलला जावा, मानसीचा कमेंट असतली तिथं जाऊन तिका जॉईन व्हा त्याच्या चॅनलला जाऊन. मानसी बोलते ताईच्या शॉर्टला माझ्या कमेंट असतात बघा मानसी व्लॉग, तिकडून जॉईन व्हायला लागेल संतोष दादा. आप कुठचे ताई? फुलाचंद म्हणतायत आप कुठचे ताई? मी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा, प्लीज डबल टॅप करा मंडळी. डबल टॅप केल्याने मला खरंच खूप सपोर्ट होईल तुमचा. आता मी 35 लाईक करून जाता जेवा. हो हो दादा जेवा तुम्ही टायमिंगवर जेवा दादा. समाधान म्हणताय जॉईन झालोय ताई. थँक्यू समाधान दादा, थँक्यू सो मच. विश्वेश भांगणे कोकणी. नमस्कार विश्वेश दादा, कोकणातून आहात का? कुठून आहात प्लीज सांगा नक्की. आणि डबल टॅप करा मंडळी, डबल टॅप करून लाईक करा चॅनलला आणि जॉईन व्हा चॅनलला. 2 टाईम लाईव्ह असतं, सकाळ दुपारचं आणि संध्याकाळचं रात्री. प्लीज जॉईन व्हा. आम्ही पण येतो जेवायला संतोष दादा, आम्हाला पण ठेवा. ओके. विश्वेश बांगणे म्हणतायत रत्नागिरी. हो का दादा? मग आपण तुम्ही रत्नागिरी, आम्ही सिंधुदुर्ग, मग कोकणी. मग चॅनलला प्लीज जॉईन व्हा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा, कोकणातल्या चॅनलला, कारण कोकणी माणूस असो आपण. आणि जेव्हा माझं लाईव्ह येतं तेव्हा तुमका नोटिफिकेशन पण येत जातील. कचरा सेट म्हणता पकडला मी श्यामला, लक्ष्मी चीट फंड मध्ये चाललो आता त्याला घेऊन. हो का? हां. स्तुती, हाय स्तुती, स्वागत आहे. जेवण झालं का? हो ग जेवण झालं मुलांचं, माझं जेवायचं आहे. मानसीताई जेवण झालं का? मानसीताई जेवण झालं का? प्लीज सांग. स्तुतीताई, मानसी बोलते स्तुतीताई मगाशी कडू गेलात लाईव्ह मधून. काय कडू म्हणजे केव्हा गेलात लाईव्ह मधून असं म्हणायचं आहे वाटतं. तर मंडळी पटापटा लाईक करा चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. मग मी आज एक गाणं म्हणते सर्वांसाठी. चल स्तुती म्हणते सॉरी मानसीताई लाईव्ह गेल्याबद्दल. मानसी इव्हिनिंगला आहे 5:30ला लाईव्ह. ओके मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा आणि तुम्हाला सॉन्ग कसं वाटलं नक्की सांगा. हो ताई सॉरी नका बोलू. ओके मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. फुलाचंद म्हणताय ताई खूप छान मस्त आवाज आहे ताई तुमचा. धन्यवाद
फुलाचंद दादा स्वागत आहे तुम्हाला तुमचं. प्लीज जॉईन व्हा माझ्या चॅनलला. खूप मराठी माणसं असतात माझ्या चॅनलला. व्हॉइस मस्त, थँक्यू मानसी. स्तुती मानसी ताई मला तर यायला जमणार नाही, कामात असते ना. ओके ओके. स्तुती ताई तुमचे सासरे बरे आहेत का? स्तुती तेजस सासरे बियाणे आहे. बियाणे तेजस सासरे बियाणे आहेत म्हणजे काय? खजाना रेसिपीज. हो दादा झालंय माझं लग्न. मानसी ओके ताई नो प्रॉब्लेम. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोली या चॅनलला प्लीज लाईक करा. चॅनलला डबल टॅप करून. ला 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 क्यों सासरे आले आहे. आजारी आहे म्हणून काय यायला जमतच नाही लागला. ओके ओके स्तुतीताई काळजी घ्या. स्तुती कुणाल कशी? चिंतनला हाय म्हणा ताई. अरे काय काय प्रत्येक वेळी नावं असतात. चिंतन अक्षय हे ते. हाय चिंतन. हॅलो प्रिया. प्रिया हाय. मानसी ताई तू मंगळसूत्राचा कलेक्शन घेऊनच बस म्हणजे सारखं सांगायला नाही लागणार की लग्न झालं आहे की नाही ते. हो हो तसंच करायला पाहिजे. प्रिया. प्रिया हॅलो. काल दवाखान्यात गेलो आम्ही तर सोनोग्राफी केलेली आहे. तर आता ब्लड टेस्ट केल्यास परत उद्या जाऊन सिद्धी करायचे आहे. सिद्धी करायचे मग ॲडमिट करणार. उद्या रिपोर्ट येणार. ओके ओके स्तुतीताई काळजी घ्या सासऱ्यांची आणि स्वतःचीही. प्रिया म्हणतात टी व्ही दाखवतात अँटिनावाला. अंकित ब्लॉगर. हॅलो अंकित कुठून बोलतोय तू नक्की सांग माझ्या चॅनलला. आणि स्वागत आहे. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलचं नाव आहे. प्रिया. प्रिया हार्ट दाखवतात. हॅलो प्रिया. मानसी ओके स्तुतीताई. निलेश स्तुती म्हणते निलेश दादा का येत नाही काय लावला. स्तुतीताई काय बोलताय हो. निलेश दादा का येत नाही काय लावला. काय लावला. स्तुतीताई निलेश दादा कामात आहे सध्या त्यामुळे तो येत नाहीये. आवाज म्यूट केला आहे. नाही हो आता आवाज म्यूट नाहीये. कुणाल म्हणताय जेवण झालं का? हो कुणाल दादा मुलं जेवली आमचं जेवायचं आहे. मानसी बोलते काय मेनू आहे ताई? नाही ग प्लेन राईस आणि डाळ बनवली आहे. परीची थोडीशी तब्येत ठीक नव्हती 2 दिवस त्यामुळे तिला हलकं हलकंसं जेवण बनवतोय. प्रिया स्वागत आहे. प्लीज लाईक करा पटापटा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला प्लीज लाईक करा. डॉक्टरकडे घेऊन जा ताई काळजी घे परीची. हो हो ग मानसी घेते घेते काळजी घेते. थंडी सुरू झाली ना त्यामुळे थोडंसं हे होते पचन होत नाहीये. आता कशी आहे परी? छान आहे. निलेश दादा काय येत नाही? ओके ओ तो थोडासा कामात असतो ना म्हणून नाही आला. छोटू राजपूत काय मग ओळखलात का? हो छोटू ओळखलं की प्लीज डबल टॅप करून लाईक कर पहिलं. खूप दिवसांनी आलास परत. मानसी बोलते जास्त बरं नसेल तर नको पाठवू स्कूलला. हो हो. कुणाल म्हणतोय व्हॉट्स आर यू डुईंग.
मी घेते, लाईव्ह घेते. छोटू राजपूत, आय एम अजय पुणे. पण मला तुला छोटू बोलायलाच आवडतंय. छोटू राजपूत. स्तुती काही इन्स्टाची आय डी चेक केली का माझी? काही इन्स्टाची आय डी चेक केली का माझी? अगं नाही ग, मला आल्यात भरपूर इन्स्टाच्या आय डी, पण सर्वांना मी अजून कोणालाच रिप्लाय वगैरे किंवा अजून जाऊन त्यांची आय डी चेक नाही केली आहे. मला थोडा वेळ लागेल, पण नक्की करेन सर्वांना चेक. छोटू बोलतोय, मुंबईमध्ये गेलो तो. हो का, मुंबईला गेलेलास का? कशासाठी? छोटू प्लीज डबल टॅप करून लाईक कर. कुणाल दादा प्लीज लाईक करा. रवी एकांद्वार, हॅलो रवी, हॅलो काकू, हॅलो रवी बाळा. हॅलो रवी बाळा, स्वागत आहे तुझं माझ्या चॅनलला. छोटू राजपूत, छोटू कोण आहे सांगू का? हा सांग का, सांग सांग. 40 होऊन जाऊ दे. रवी काकू तुम्ही कुठे राहता? मी आहे कोकणातली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. वनरक्षक अमित. मानसी ताई नमस्कार. वनरक्षक अमित दादा स्वागत आहे. आम्हाला तुम्ही हाकच मारत नाही अमित दादा, डायरेक्ट मानसीलाच हाक मारता. आम्ही काय केलं? आमच्याशी बोलत नाही बाबा अमित दादा. अमित दादा बोला. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी लाईव्हला जॉईन व्हा पटापटा. झालं का जेवण? कोणाला विचारताय अमित दादा? मानसीला विचारताय की कोकणातल्या माणसांना विचारताय? मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. 40 लाईक्स होऊन जाऊ दे असं मानसीताई म्हणतायत. त्यांची कमेंट पिनला लावली आहे. बघू कोण कोण 40 लाईक करतंय ते. स्तुती येस, बाय बाय स्तुतीताई. त्याची मम्मी माझी फ्रेंड आहे म्हणून. कोणाची मम्मी? रोहित माने, हाय रोहित दादा, कुठून बोलताय, काय करताय नक्की सांगा. अनिकेत जाधव, काय करते ताई? अनिकेत दादा स्वागत आहे माझ्या लाईव्हला. कुठून बोलतोय अनिकेत दादा? कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला तुझं खूप खूप स्वागत आहे अनिकेत दादा. रोहित माने तुमचंही माझ्या चॅनलला खूप खूप स्वागत आहे. प्लीज पटापटा डबल टॅप करून माझ्या चॅनलला जॉईन व्हा. दुपारचं आणि संध्याकाळचं असं 2 टाइम लाईव्ह असतं. प्लीज जॉईन व्हा चॅनलला. अनिकेत दादा पुण्यावरून बोलतायत. अनिकेत दादा स्वागत आहे. तुम्ही कुठले आहात? डायरेक्ट पुण्यातलेच आहात का? अमित दादा म्हणते ओके ताई, लाईक डन, थँक्यू. मानसी मध्ये मी पण कोकणातलीच आहे ना. हो हो विसरलेली. अनिकेत दादा पुण्यावरून आहे, स्वागत आहे. अमित दादा मध्ये प्रिया ताई, कोणाला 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 बोलणार तुम्ही? अमित दादा मी प्रिया नाहीये, ओ प्रीतिया माझं नाव आहे, म्हणून मी बोलत नाही. असू दे अमित दादा, चालतंय. अमित दादा जेवलात का? प्रकाश कदम, प्रकाश दादा स्वागत आहे लाईव्हला. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. प्लीज ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी प्लीज लाईक करा. प्लीज लाईक करा माझ्या चॅनलला आणि जॉईन व्हा. शी बाबा विसरली मला कट्टी, मग तर पक्का. नाही ग, मस्करी करते, विसरली नाहीये. मंडळी पटापट लाईक करा चॅनलला. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. तू एक सॉन्ग बोल ताई, 50 लाईक करते मी. कुठलं बोलू सॉन्ग? कुठलं बोलू सॉन्ग सांग. मंडळी तुम्ही सांगा लाईव्ह मध्ये असणाऱ्यांनी की मी कुठलं सॉन्ग बोलू, मग ते बोलते सॉन्ग मी, जर मला येत असेल तर. प्लीज नक्की कमेंट करून सांगा. बोलो ना
जरा तुम बोलो ना, सोचो ना, जरा तुम सोचो ना. प्रिया ताई, कोणती पावडर वापरता हो? कुठली पावडर? चेहऱ्याला लावायला? पावडरच नाहीये दादा. नो पावडर. मी मॉइश्चरायझर वापरते, पावडर नाही वापरत, कारण माझी स्किन ड्राय आहे म्हणून. फुलाचंद ओल्ड जी आम्हाला पण सांगा, आम्ही गोरे होऊ. दादा नाही. अक्षत झलबा. हाय आकाश झलबा. अमित दादा कुठे हो? पावडर बिवडर काय नाही वापरत दादा. काय हो, गरिबाची चेष्टा करता. सुलक्षा, सॉरी आकाश तंबाट. हॅलो आकाश, स्वागत आहे लाईव्हला. सुलक्षा, कसा असाय गो? बरा असाय मा? अमित दादा म्हणतायत मी सांगतो. काय सांगताय? हा सांगा, बोला. अमोल नाचरे. अमोल दादा स्वागत आहे लाईव्हला. सिम्पली प्रतीक, हाय वेलकम बॅक दीदी. प्रतीक हॅलो, स्वागत आहे माझ्या चॅनलला. प्लीज ज्यांनी लाईक केले नाही त्यांनी लाईक करा. 40 लाईक होऊन जाऊ दे. 1 तास 21 मिनटं झालीत आणि 24 लाईक्स आहेत. फक्त 24 लाईक्स आहेत. फुलाचंद सॉन्ग म्हटलं मी ओल्ड सॉन्ग. ओके, ओल्ड सॉन्ग कुठलं म्हणू दादा? मानसी, मन जोगिया तो ही जोग, मेरा दिल हो गया रोगिया, तू ही रोग है मेरा. ये सॉन्ग मी हे ऐकलंच नाहीये. मन जोगिया तो ही है जोग मेरा, म्हणजे नाही ग, मला याची पूर्ण येत नाहीये. नाही ऐकते आणि म्हणते हा मी. अमोल दादा म्हणताय जेवण झालं का? नाही दादा, जेवणार आता. सुलक्षा, खूप दिवस झाले, कसले गो? तूच हल्ली येणंच नाही, बिजी असस. मानसी, माझी कमेंट बघ. अगं मानसी, मला ते गाणं येत नाहीये. अमित दादा मध्ये 29 तारीखला जत्रा असं या सगळी. होय अमित काका, मी येतलो हो, पण 29 तारखेकच बसतो आम्ही हैसून. त्यामुळे काय सांगतेल, आधी आमका माहित असतं तर आधी जरा तिकीट काढली असती. आता 29 तारखेकच जत्रा आणि आम्ही हडे. सुलक्षाताई म्हणता 35 लाईक डन. थँक्यू सुलक्षाताई. अमित दादा म्हणता हो का? नंदकुमार वारंग, लिंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, हे गाणे बोला. मी कोकणचा, राहणार दादर. अरे देवा दादा, लिंबोनीच्या झाडाकडे म्हटलंय ना तर सगळी झोपतली आणि गायब होतली लाईव्ह वरसून. दुसरं कुठलं तरी सांगा ना दादा. नंदकुमार दादा, दुसरं कुठलं तरी सांगा. बारशात वगैरे गाणं म्हणायची, आता इथं लाईव्ह वर कुठे म्हणणार? ज्ञानदेव ज्ञानदेव दादा स्वागत आहे माझ्या चॅनलला. कोकणची माणसं साधी बोळी. अनुराग, हॅलो अनुराग, स्वागत आहे तुझं पुन्हा एकदा. प्लीज ज्यांनी लाईक केलं नाहीये त्यांनी प्लीज लाईक करा. या फुलाला सुगंध मातीचा, या फुलाला सुगंध मातीचा. स्टार्टिंग विसरली, काय आहे स्टार्टिंग? प्लीज मला मनसी हे कर ग, लॅरिस लिहून पाठव, मग मी म्हणते. नको चंद्र तारे, फुलांचे पसारे. हे पण गाणं खूप छान आहे, पण मला त्याची स्टार्टिंग लॅरिस येत नाही. अमोल नाचरे, निशाना तुला. ओके निशाना. मला स्टार्टिंगच येते हा, पुढचं येतच नाही. निशाना तुला दिसला ना, निशाना तुला दिसला ना. झिलमिल पाऊस धारा, तन मन करी मदना. नाही, मला ते बघावं लागणार, थांबा. मी लॅरिस बघते आणि हे करते.
अमित दादा, मानसी ताई माझं आवडतं गाणं आहे. कुठलं? सय्यद इनायत मेहंदी. हाय हाय हाय, स्वागत आहे. ओके, मी गाणं म्हणते. निशाणा तुला दिसला ना, निशाणा तुला दिसला ना, निशाणा तुला दिसला ना, झिरमिर पाऊस धारा, भिर करी मदनाचा वारा, येना सजना येना, निशाणा तुला दिसला ना, निशाणा तुला दिसला ना, भिजली पाणी वेली आसमंत हा, अंगी फुलनी आला रे वसंत हा, भिजली पाणी वेली आसमंत हा, अंगी फुलनी आला हा वसंत हा, प्रीत जळी भिजनी तू येना, अलगत मज हृदय पासी घेना. तर एवढं मी म्हणते. अजून मला ते पूर्ण ऐकावं लागेल, तेव्हा छान येईल, जमेल. पण धन्यवाद तुमच्यासाठी मी म्हटलं. थँक्यू सो मच. माझे कमेंट कुठे आहेत? तर मी निशाणा हे गाणं म्हटलं आहे. थँक्यू सो मच अमोल दादा, तुम्ही मला गाणं हे सुचवलं त्याबद्दल. मानसी ओके. अमित दादा मस्तच. अमित वनरक्षक म्हणतायत हो. फुलचंद म्हणतात मला तर झोप येईल. नको दादा, म्हणूनच नाही म्हणत. फुलचंद म्हणतात लॅरिस. सतीश काटोरे, हॅलो सतीश दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला जॉईन व्हा. रोहित कुमार, मियान खलीफा वाला चश्मा पहने दो. ओके, चश्मा चाहिए आपको? ओके, मैं देती हूँ, लेकिन लाइव खत्म होने के बाद, क्योंकि अभी मैं पढ़ नहीं सकती. मानसी नको चंद्र तारे फुलांचे पसारे. ओके, नको चंद्र तारे फुलांचे पसारे, जिथे मी रुसावे तिथे तू हसावे, तुझ्या पावलानी मी स्वप्नात यावे, नजरेत तुझिया स्वतःला पहावे, जिथे सावली दूर जाते स्वतःशी, तिथे हात हाती तू घेशील ना, मला साथ देशील ना, माझा होशील ना, माझा होशील ना. थँक्यू मानसी, तुझ्यासाठी पण हे गाणं म्हटलं. सतीश दादा, ताई मला सबस्क्राईब करा की. सतीश दादा, माझ्या चॅनलला जॉईन व्हा प्लीज. त्यानंतर माझ्या व्हिडिओला एक कमेंट करा, सपोर्ट म्हणून. मग मी तुम्हाला जॉईन होते आणि तुम्हाला सपोर्ट करते. ओके सतीश दादा, थँक्यू सो मच. आणि डबल टॅप करून लाईक करा. नंदकुमार दादा म्हणताय हिरव्या हिरव्या रंगांची झाडी घनदाट, सांगो चढवा कसो दिसता खंडाळ्याचो गाठ. हे गाणं म्हणू का काय दादा? आता तर गाण्यांची फरमाईश वाढतच गेली, लाईक काय वाढत नाही आहेत. आधी मी कमेंट वाचते, नंतर दादा तुमची गाणं पण म्हणते. अमोल दादा म्हणताय मेरे रंग में रंगने वाली. अरे बापरे, सर्वांच्या कमेंट वाटतात. मला गाणं आवडत नाही कोणतेच. ओके अमित दादा, जीवनात खरं प्रेम नसतं, नुसता तिमे पास. हो दादा, म्हणून लग्न करायचं आणि बायकोवर प्रेम करायचं. अमित दादा म्हणतात का ऐकायची गाणी ताई, का ऐकायची गाणी ताई? काय माहिती. विलास शेवले, मला लग्न करायचं आहे तुझ्याबरोबर. जा मग तिकडे भिकारी साला. अमित दादा म्हणते घरी बहीण नाही का? नसणार त्याची वाटतं बहीण. प्रतीक, हॅलो प्रतीक, हाव आर यू? मस्त वॉइस भाभीजी. थँक्यू प्रतीक जी, थँक्यू सो मच. मानसी बोलते माझा होशील ना लवकरच, हे होईल मग मी तुझी. जस्ट किडिंग. ओके मानसी, तू तर माझीच आहेस. मग मानसी बोलते आवाज छान. थँक्यू सो मच, थँक्यू सो मच.
विजय पाटील म्हणतायत हाय विजय दादा, स्वागत आहे. मी गाणं म्हणत होती दादा, पाहिलात का तुम्ही? आवडलं तर नक्की सांगा. अमित दादा म्हणते मानसी ताई तुमचं लग्न झालंय का? दादा पर्सनल क्वेश्चन विचारू नका हो. मानसी उत्तर दे. प्रतीक म्हणताय चष्मा नंबर का है क्या? हाँ हाँ नंबर का ही है. प्लीज डबल टॅप करके लाईक करो. हिरव्या हिरव्या रंगांची साडी काय आता मला जरा लॅरिस बघावे लागतील, त्याशिवाय गाणं येत नाही. हिरव्या हिरव्या ओके, मी ते हिरव्या हिरव्या रंगांची झाडी घनदाट हे दादांनी म्हणायला सांगितलं, ते सॉन्ग म्हणते. हिरव्या हिरव्या रंगांची झाडी घनदाट, सांगो चढवा कसो दिसता खंडाळ्याचो घाट. हिरव्या हिरव्या रंगांची झाडी घनदाट, सांगो चढवा कसो दिसता खंडाळ्याचो घाट. हिरव्या हिरव्या झाडीत हिरवी हिरवी पान, हिरव्या हिरव्या पानात वारो गाता गाना. एवढाच येतं. सगळं माका पूर्ण ऐकायचा लागतं आणि मग हे करूचा लागतं. तुमची अचानक फरमाईश होता. अमित दादा म्हणतं शोधा शोधा नाही अजून. मानसी बोलते नाही हो अमित दादा, लवकर करणार आहे लग्न. अमित दादा म्हणता हो का? अमित दादा म्हणता मी पण. अमित दादा म्हणता मुलगी बघतोय. ओके ओके. मानसी पण ओके बोलते, अमित दादा पण ओके म्हणतात. मानसी बोलते शोधा शोधा लवकर, मला पण बोलवा लग्नाला तुमच्या. विजय दादा म्हणतात कहे तो से सजना. दादा ते खूप गाणं कठीण आहे असं म्हणायला गेली ना तर लोक हसतील मला. त्यापेक्षा मला त्या थोडंसं प्रॅक्टिस करावी लागणार त्या गाण्याची. ऐकलं मी गाणं, खूप छान आहे, ओल्ड आहे. अमित वनरक्ष तुम्ही पण शोधा, मला पण बोलवा लग्नाला. हो हो, मी दोघांसाठी मी शोधते. मानसी बोलते विजय दादा आज वाट बघितली सकाळी तुमची लाईव्हला माझ्या. अमित दादा आलात नाही वाटतं विजय दादा. मानसी बोलते हो मला टाइम आहे अमित दादा. मला बघायची गरज नाही का हो अमित दादा? का हो बघायची गरज नाही? चांगलं मग अमित दादा. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा मंडळी. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला 40 लाईक्स होऊन जाऊ दे मंडळी. कोकणची माणसं साधी बोळी, कारण आई वडील बघतात की. ओके लग्न ठरलं की आम्ही येऊ. अमित दादा तुम्ही कुठे आहात कामाला? मिस्टर सत्यम भाई भाई. हॅलो सत्यम भाई कैसे हो? कसा आहे सत्यम भाई? मानसी मला मग आई वडीलच बघणार आहेत. हो हो मानसी ताई, प्लीज पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. मी पोलीस जॉईनिंग झाल्यावर करणार आहे. ओके. वनरक्षक आवडत नाहीये का दादा? प्रॅक्टिस चालू आहे का अमित दादा तुमची? बरं अमित दादा. अमोल कांबळे. हॅलो अमोल दादा, स्वागत आहे पुन्हा एकदा. प्लीज पटापटा लाईव्हला जॉईन व्हा मंडळी. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. किसी को के बदले नहीं मिलती. मिस्टर सत्यम ओ अमित भाई ते बिबटेला झाले राव, ते काहीतरी बघा राव. बिबटेला काय झाले? अमित दादा तुम्ही कुठल्या वनरक्षक खात्यात आहात? कुठे आहात? सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहात का? बघतो अमित दादा म्हणतात बघतो. ओके बघतो. अमित दादा तुम्ही मला सांगितलं नाही की तुम्ही कुठल्या वनरक्षक खात्यात आहात कामाला, सांगा की हो.
आणि अमित दादा, ओमकार गेलो काय? ओमकार हत्ती गेलो काय? ओ हो, पिंपलचे. हा, असं वाटते पिंपलचे. ताई, माझे आई वडील वनरक्षक नको म्हणत आहे, मला लागला आहे जॉब. ओके ओके, वनरक्षक आई वडिलांना पसंत नाही, मग तुम्ही पोलीस होणार का? पोलिसामध्ये पण किती किचकिच असते ना, प्रत्येक सणावाराला पळा. इथं तर तुम्हाला ॲनिमल्स वगैरे आले की पळावं लागत असेल ना. लाईक नंबर 51. ओके, हो का? इथं 38च झाले आज. मानसी, एक खूबसूरती का राज क्या है बहना? इस खूबसूरती का राज क्या है बहना? खूबसूरती का राज कुछ नहीं है. एलोवेरा का मॉइस्चराइजर मैं सिर्फ लगाती हूँ. मानसी अमित दादा म्हणते, बघू जानेवारी महिन्यात मला जायचं आहे MP मध्ये. ओके, ह्याच्यासाठी भरतीसाठी का? भक्ती व्लॉग. ताई नमस्कार. नमस्कार भक्ती ताई, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. प्लीज डबल टॅप करा आणि प्लीज, आणि जे नवीन असतील त्यांनी प्लीज जॉईन व्हा माझ्या चॅनलला. मिस्टर सते, इसका राज पिंपल है. हाँ, पिंपल तो कभी कभी आता ही है, पिंपल आना भी चाहिए. एक छोटा सा पिंपल भी अच्छा लगता है. भक्ती ब्लॉग. हॅलो ताई, स्वागत आहे. मानसी, कुठे डाळ लावू? कुठे डाळ लावू म्हणजे काय? अमित अमित वनरक्षक, हरभरा काय हे हरभरा? मानसी ही डाळ लावा चेहऱ्याला. चेहऱ्याला डाळ लावा म्हणताय ते. ओके, हरभरा लावायला सांगतायत मानसीताई चेहऱ्यावर. भक्ती ब्लॉग. हॅलो भक्तीताई, स्वागत आहे. चेहऱ्याला मानसी, प्लीज डू लाईक शेअर सबस्क्राईब अवर कोकणची माणसं साधी बोळी यूट्यूब चॅनल. मानसीच माझी खरी मैत्रीण आहे. मानसी भक्ती ब्लॉग. हॅलो भक्तीताई, बोला प्लीज. मंडळी पटापटा लाईक करा. 38 झाले आहेत, 40 लाईक्स होऊन जाऊ दे प्लीज. पटापटा पटापटा लाईक करा. मंडळी पटापटा. काही नाही लावू. भक्ती म्हणते, काही नाही नका लावू. अमित दादा, दूध आणि डाळ मिक्स करायचं आणि मस्त लावायचं, गोरं होतं. अरे वा. मिस्टर सत्यम बोलता है, एक पिंपल की कीमत तुम क्या जानोगे दुनिया वाले. सच में एक पिंपल मला कधी कधी येतात. मी त्याला खूप असं कोणाला हात लावायला देत नाही. चांगली त्याची केअर करते. राहा बाबा, आलाच तसा 4-5 दिवस तरी राहा. एवढाच जाऊ नको, पण राहतच नाही, पळतात. हा पण तसाच आहे, एवढा पण नाही आहे, थोडासा. भक्तीताई, काही नका लावू. हरभरा म्हणजे कोणती ग डाळ ताई असते? चना डाळ ग, चना डाळ. भक्तीताई म्हणतात, बोला बोला ताई, जेवलात का? मानसी, हरभरा म्हणजे चना डाळ मे बी. मानसी बोलते, ओके अमित दादा खूप ब्युटी टिप्स देतात आपल्याला. थँक्यू अमित दादा. ओके भक्तीताई. मिस्टर सत्यम, चला बाय बाय काकू. चाललात का? बोला की, कशाला चाललाय? मिस्टर सत्यम, आता तर आलात की. मिस्टर सत्यम, रुक जाओ थोडी देर के लिए. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. मी संपवणार आहे आता थोड्या वेळातच लाईव्ह. प्लीज डू लाईक शेअर सबस्क्राईब अवर कोकणची माणसं साधी बोळी चॅनल. ओके भक्ती ताई, गावाकडे नसतं का हरभरा खायचं? हो, चणे म्हणतात आमच्याकडे, हरभरे म्हणत नाही, चणेच म्हणतात जास्त करून. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला.
मानसी ताई रोज महिनाभर लावा. मग काय होतं दादा, खरोखरच गोरं व्हायला होतं का हरभरा लावल्याने, की चेहरा क्लीन होतो? तुम्ही असं डायरेक्ट आम्हाला सांगितलं. बघा मुलगा पसंत करेल. आमची मानसी पसंत करण्यासारखीच आहे. तिच्यात खूप छान छान गुण आहेत, त्यामुळे ती ऑलराऊंडर आहे. त्यामुळे चणा डाळीची काय मानसीला गरज नाही आहे. आणि स्वतः ती ब्युटी पार्लरवाली आहे. मिस्टर सत्यम नाही हो, काम कम काम आया आजी कमयांगा तो आज रात को खाना खाएगा ना नहीं, पानी पी के सोएगा. नाही हो, काम आया. ओके ओके, चालेल चालेल, जावा जावा. अमित वनरक्षक हा, आणि मला सांगा. ओके. मानसी बोलते असे पण मागे लागलेलेत, त्यासाठी डाळ लावायची गरज नाही. असे पण मागे लागलेलेच आहे, त्यासाठी डाळ लावायची गरज नाही. रणजित जाधव, रणजित दादा स्वागत आहे. हॅलो दीदी, सॉरी वेळ झाला जॉईन व्हायला, काम होते खूप. रणजित दादा काही नाही प्रॉब्लेम, काम महत्त्वाचं आहे प्रत्येकासाठी आणि ते केलंच पाहिजे. थँक्यू रणजित दादा. प्लीज डबल टॅप करून लाईक करा. अमित वनरक्षक हो का. सुलक्षा नाही म्हणता हाय, जेवलंय तू? नाही गो, भाऊजी येतले तुझे आता, मग जेवतलं. वनरक्षक आमच्या पाठीमागे कोण नाही बाबा, आम्ही साधी मुलं आहोत. आम्ही पण साधी मुलं आहोत अमित दादा. आमच्या पण पाठी कोण नाही लागत. अमित दादा तुम्ही माका सांगात नाही की तुम्ही खयच्या वनरक्षक खात्यात असा, असं मी काय तुमका भेटा घेऊचंय नाही, पण सांगा आपला. नितीन ढवळे नमस्कार. नितीन दादा स्वागत आहे माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. प्लीज डबल टॅप करून लाईक करा. रणजित दादा म्हणताय रोज नाही मिळत दीदी जॉईन व्हायला, सो सॉरी, तुमची आठवण पण येते. थँक्यू रणजित दादा, थँक्यू सो मच. असू दे दादा, काही नाही, काम महत्त्वाचं आहे प्रत्येकासाठी, ते केलंच पाहिजे. तुम्हाला जेव्हा टाईम भेटेल तेव्हा येत जात. आता असतं माझं 1-1.5 तास लाईव्ह, संध्याकाळचं पण आता करणार आहे. नितीन दादा होय की, थँक्यू की नितीन दादा. प्लीज जॉईन व्हा माझ्या चॅनलला. दुपारचं 1:15 वाजता लाईव्ह असतं आणि संध्याकाळचं असतं 8-8:30ला. सुलक्षा म्हणतं मी जेवण बांगड्याची कढी आणि मोतियाळी भाजलंय. काय गो, तुमच्या नशिबात नुसते मासे मासे. सुलक्षा मी इलय काय, माका मासे देतलच ना. सुलक्षा तू माका मासे देतलच की नाही सांग पहिला, मी इलय काय. मानसी बोलते त्या दिवशी एंगेजमेंटमध्ये एक रिलेटिव्ह तुमची मुलगी मोठी झाली, लग्न करा तिचे. मी मनात बोलली, मनात ओ काकी कडेकडेने जावा ओ काकी, पप्पांना असं काय सांगू नका, नाहीतर लगेच लावून देतील लग्न. ओ माय गॉड. थँक्यू मानसी, भारीच सांगितलं सा. नितीन आम्ही पण गरीब आहे. आम्ही गरीब, तुम्ही गरीब, मनाने श्रीमंत आहोत खूप. चैत्राली जेवलीस का ताई? चैत्राली नाही जेवली आहे, जेवणार आता, मिस्टर आले की. प्लीज चैत्राली लाईक कर, डबल टॅप कर. मानसी हो, आम्ही काय फालतू नाही हो दादा, मागे लागलेत म्हणजे स्थळं येतात असं बोलली. सुलक्षा तू जेवण काय केलंय? मी डाळ भात केलंय गो. चढवाची जरा तब्येत बरी नाही ना, मग त्याच्यासाठी डाळ भात. मग आम्ही वेगळा खालो की ते का पण खाईन सारखे वाटायला, म्हणून डाळ भातच. आशिष वाघमारे हॅलो आशिष दादा. अमित दादा म्हणते तसं नाही हो मानसी ताई. मानसी काय हो सुलक्षा ताई, मस्त मस्त मच्छी बनवता आणि सांगता, मग आमच्या तोंडाला पाणी सुटतं. बरोबर मानसी, तू माझ्या फिलिंग समजल्याच. अमित दादा म्हणताय समज नको. नाही हो दादा, लय मजा येत आहे सर. सुलक्षताई म्हणता ये तरी, पण तू सांग ना गो देतलस की नाही ता, माका मासे होय ताजे ताजे फडफडीत. अमित मटन चिकन खाऊ नये.
का हो दादा, मग काय खायचा? मासे नाही, चिकन भेटणं, मग चिकनच भेटतं, मग चिकन तरी खाऊ द्या. मानसी बोलता बाबा लग्नात काय लगेच तळच जुळूचे काम करतात. अमित वनरक्षक म्हणता हसतात. सुलक्षा होय दितलय. ओके सुलक्षा, मी येतलय तुका भेटाक. तू मानगावच्या बाजारात येतं काय? मानगावच्या बाजारात येतं. मानसी अमित दादा मस्करी चालते हो, आम्ही लगेच मनावर नाही घेत. हो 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 हो. प्लीज सर्वांनी लाईक करा डबल टॅप करून. प्लीज डबल टॅप करा लाईक करून. लाईक करा डबल टॅप करून. मानसी ताई स्वभाव मस्त आहे तुमचा. अमित दादा आमचा स्वभाव बरा नाहीये का? अमित दादा आमचा स्वभाव बरा नाहीये का? मन साफ आहे. अमित दादा माझं मन साफ नाहीये का? अमित दादा माझं मन साफ नाहीये का? माझं मन साफ नाही असं म्हणत असणार. मानसी तुया खय रवतय. असं नाही हो, तुमचं तर खूप साफ आहे. एक नंबर दादा. अमित दादा लय भारी. भारी बोलला तर असं नाही हो, तुमचं तर खूप साफ आहे. चैत्रली म्हणते माझ्या मुलीला सर्दी झाली आहे मनस्वीला, त्यासाठी औषध आहे. औषध काय आहे असं म्हणताय का? अगं राईचं तेलात ना जरासा ओवा टाक, म्हणजे जे सरसोचं तेल असतं ना त्यात जरा ओवा टाक आणि त्यात थोडीशी लसूण ओवा आणि वेखंड हे टाक आणि एका डब्बीत भरून ठेव आणि ते तेल ना थोडंसं पायांना तळव्यांना पूर्ण बॉडीने मसाज कर तिला. लगेच बरं होईल बघ, जरा सर्दी कमी होईल. रोज झोपताना वगैरे कर. समजलं का? राईच्या तेलात लसूण टाकायची, ओवा टाकायचा, वेखंड टाकायचं आणि ते तेल जरा मस्त शिजवायचं आणि नंतर एका गाळून घ्यायचं आणि नंतर त्याने मालिश करायची रात्री झोपताना आणि मस्त पांघरून घालून झोपवायचं. लगेच ती झोपेलही. आणि जरा गरम गरम म्हणजे असं कोमट असेल ना तेव्हा लाव, थंड झाल्यावर नको, म्हणजे कोमट झाल्यावर तिचं जरा बरं सेकेल अंग. सुलक्षा विचारता कोकणात टाकय. रणजित दादा दीदी एखादा स्माइल करा ना, दिवस छान जाईल माझा. हो का दादा? थँक्यू दादा, थँक्यू सो मच. तुमचा दिवस खूप हॅपी जाऊ दे दादा. थँक्यू. विलास सावंत हेलो मॅडम. हॅलो नमस्कार ताई, थंडी आहे का? सर्वांना गोड गोड शुभेच्छा. विलास सावंत रत्नागिरी पुळे. हो दादा, थोडी थंडी सुरू झाली आहे. तुम्हालाही खूप खूप धन्यवाद दादा. मानसी बोलते रत्नागिरीचीच आहे मी. सुलक्षा ताई मी. अमित दादा चला बाय. ओके अमित दादा, थँक्यू सो मच. अमित दादा हसतायत. मानसी बोलते होय वय असं बोलतात अमित दादा कट्टी मग. सुलक्षा ताई म्हणतात ताई आज बरा दिसतोय. थँक्यू सुलक्षा, म्हणजे मी रोज बरा दिसतोय नाही काय? अमित दादा मेस बंद होईल, जेवण करून येतो. ओके ओके दादा, जेवा. थँक्यू सो मच दादा लाईव्हला आल्याबद्दल. अमित दादा मानसी नको कट्टी ओनली बट्टी. आशिष कुमार हॅलो आशिष कुमार. मानसी बोलते ओके अमित दादा, जेवून या, नाहीतर बंद झाली की उपाशी राहायला लागेल दिवसभर. हो दादा नक्की जेवून या. थँक्यू ताई औषध सांगितल्याबद्दल. चैत्राली थँक्यू. कशाला यार, माझ्या भाचीला औषध सांगितलंय. सुलक्षा हसतायत. काय आहे मिशी आहे का? अमित दादा म्हणते मानसी ताई मग तुम्ही आहेत की तुमच्याकडे येईन जेवण करायला. हो नक्की जावा मानसी ताईकडे. तर छोटू राजपूत एक विषय बोलू का तुला? हो बोल नक्की बोल. बोल मानसी. कधीही या जेवायला अमित दादा, मला छान वाटेल. ओके. कालिदास पाटील हाय मॅडम. कालिदास दादा स्वागत आहे माझ्या लाईव्हला. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. प्लीज नवीन असाल तर डबल टॅप करा चॅनलला आणि लाईक करा. प्रीतम सूर्यवंशी ताई तुम्ही ब्ल्यू देता की नाही कुणाला?
सध्या तर मी नवीन आहे त्यामुळे ब्ल्यू कोणाला देत नाही, मी स्वतः हँडल करते. पण जर वाटलं माणूस व्यवस्थित आहे तर मी पुढे इन फ्युचर नक्की देईन. सुलक्षिताई, आमच्या वेतोबाच्या जत्रे की कधी अगो जत्रा? छोटू राजपूत, अगं अजय म्हण मला. अजय नाव आहे माझं, पुणे. ओके अजय, अजय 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 अजय. सुलक्षाचं मेसेज काय गायब झालो. प्रीतम दादा म्हणतायत ओके ताई. सुलक्षा ताई 21 नंबर, काय गो 21 नंबर? चैत्राली ताई म्हणताय ताई आमच्याकडे पण जेवायला आलीस तर बरं वाटेल आम्हाला. येते येते चैत्राली ताई, नक्की येईन. मानसी बोलते 50 लाईक्स होऊन जाऊ दे. 50 लाईक्स होऊन जाऊ दे मंडळी. सुलक्षाताई मी येते जत्रेला. ओके सुलक्षाताई. मानसी जा. संजय गर्डे, हाय संजय दादा, स्वागत आहे लाईव्हला. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. तर मंडळी पटापटा लाईक करा चॅनलला. कोकणची माणसं. मानसी जवान काय केलंय? सुलक्षाताई विचारता मानसी जवान काय केलंय? चैत्री ताई तुला भूक लागली नाही का? वाजले 3:10 झाली आहे, जेवायला जा आता ताई. हो ग, मिस्टर येणार ना, मिस्टरांसोबत जेवते मी. सुलक्षाताई सुकाट बनवलंय, वा वा वा, सुकाट बारीच भन्नास सुकाट. तर मंडळी आता मी लाईव्ह संपवते. थँक्यू सो मच सर्वांनी लाईव्हला आल्याबद्दल. खूप खूप धन्यवाद. काळजी घ्या सर्वांनी. बाय बाय. सुलक्षा कोकणचा गाणं म्हण. अगो मगाशी 2-3 गाणी म्हटले, आता नको, उद्या म्हणतोय. सुक्या बळीचो रस्सो. सुलक्षाताई वा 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 वा. जाता जाता खयचा म्हणना? ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना तोड़ेंगे. ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना तोड़ेंगे, तेरा साथ ना छोडेंगे. गो ताई, प्लीज प्लीज प्लीज. कोकणी कोकणी ताई, आम्हाला तू येते तेव्हा बरं वाटतं. थँक्यू चैत्राली ताई, थँक्यू सो मच. तुमच्यामुळेच मी लाईव्ह करू शकते गो. जेव्हा तुम्ही असताय ना तेव्हाच मला बरं वाटतं. मराठी माणसं असली की खरंच खूप बरं वाटतं. जाता जाता 41 झाले बघ. थँक्यू मानसी. अगं थांब ताई, 50 करून जा. नको ग मानसी, आता मी ठेवते. तेरा साथ ना छोडेंगे. ताई मराठी समाजात लग्नाचे मुलांचे परेशानी. दादा आता मी काय करूया? सगळ्या मुलींना मुंबईला नवरा पाहिजे, आता काय करायचं? 1 लाख आपली फॅमिली जाऊनी. होय होय, 1 लाख फॅमिली जाऊने. मग खरंच खूप भारी वाटत माका. आणि जी तुम्ही माझ्यापासून पहिल्यापासून साथ दिलाय खरंच, त्यांच्यासाठी तर माका खरंच खूप भारी वाटतला की मी त्या माणसांका कधीच विसरायचे नाही ज्यांनी माका स्टार्टिंगपासून साथ दिल्याने. चैत्रालीमध्ये ताई सॉरी ताई, माझी मुलगी बोलायला देत नाही जास्त, म्हणून मी राग मानून घेऊ नकोस ताई. नाही ग, मला माहिती आहे, मी पण ह्याच्यामधून गेली आहे. जेव्हा मुलं असतात तेव्हा त्यांच्या पाठून धावा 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 किती धावली आहे मी. मला शोध तुझ्या बाजूच्या ताई गावचा. ओके ओके, माझ्या बाजूचा शोधू काय? सगळे आमच्याकडे कुंभार आहेत ना गो, काय शोधू?
बघते हा तरी पण. सुलक्षा मग ये आम्ही टूर घेऊन जाऊया. होय होय नक्की टूर घेऊन जाऊया फिराक भारीच. आयडिया मस्त. तर थँक्यू सो मच सगळ्यांका. बाय बाय, काळजी घ्या. बाय बाय. बाय मानसी, बाय सुलक्षा, बाय चैत्राली, बाय लक्ष्मण दादा. उद्या भेटूया, संध्याकाळी भेटूया लाईव्हला रात्री 8:30च्या नंतर. बाय, काळजी घ्या. हो बाय ताई, तू पण काळजी घे. हो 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 चैत्राली, तू पण काळजी घे आणि छोटीची पण काळजी घे, मनस्वीची. तिला तेल वगैरे लाव. बाय ताई, बाय बाय. सागर भोसले, सागर दादा, बाय बाय. चॅनलला जॉईन व्हा आणि संध्याकाळी 8:30ला लाईव्ह असणार तेव्हा नक्की या. आता माझा टायमिंग झालाय. बाय बाय.